साहेबांना बोलले घेऊ. प्लीज स्टार्ट सर. हा मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे यशवंतराव चव्हाण कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय अंबाजोगाई जिल्हा बीड लोकप्रशासन विभागाच्या वतीने एक दिवसीय ऑनलाईन राष्ट्रीय सत्र चॅलेंज बिफोर इंडियन डेमोक्रेसी मध्ये सर्व मान्यवर पाहुणे, संस्थेचे पदाधिकारी, अधिकारी, प्राचार्य, उपप्राचार्य, सहकारी प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी या सर्वजणांचे मनपूर्वक स्वागत करतो. प्रथमतः आज आपण सर्वजण ऑनलाईन राष्ट्रीय कॉन्फरन्स मध्ये सहभागी झालात. चॅलेंज बिफोर इंडियन डेमोक्रेसी या लोकप्रशासन विभागाच्या वतीने नॅशनल लेवल सेमिनारचे आयोजन करण्यात आलेले आहे. या नॅशनल लेवल सेमिनारसाठी महाविद्यालयाचे सन्माननीय शिस्तबद्ध प्राचार्य डॉक्टर शिवदास सिरसाट सर, अधिसभा सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांनी आम्हाला मार्गदर्शन लाभलेले आहेत. तर या राष्ट्रीय नॅशनल कॉन्फरन्स मध्ये सेमिनार मध्ये अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर रमेश शिंदे सर, हिंदी विभाग हे लाभलेले आहेत. या नॅशनल सेमिनार मध्ये उद्घाटक म्हणून व ब्रिजभाषक म्हणून डॉक्टर वीरा प्रसाद एम, सहाय्यक प्राध्यापक व राज्यशास्त्र विभाग प्रमुख विजयनगर, श्री कृष्णदेवराय विद्यापीठ बल्लारी कर्नाटक म्हणून लाभलेले आहेत. तर प्रमुख मार्गदर्शक व पाहुणे म्हणून डॉक्टर रविदास यशवंत मुंडे, सहाय्यक प्राध्यापक नागरिक शास्त्र व राज्यशास्त्र विभाग मुंबई विद्यापीठ मुंबई हे लाभलेले आहेत. या नॅशनल सेमिनारला प्रमुख उपस्थित असलेले महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक पी.के. जाधव सर, डॉक्टर मुकुंद राजपंके IQC समन्वयक व इतर सहभागी प्राध्यापक, संशोधक, विद्यार्थी यांचे पुनश्च स्वागत करतो. व आज एक दिवसीय ऑनलाईन नॅशनल लेवल सेमिनार मध्ये लोकप्रशासन विभागाच्या वतीने आज सेमिनार संपन्न होत आहे. या सेमिनारचे अध्यक्ष डॉक्टर रमेश शिंदे सरांना विनंती करतो त्यांनी आपलं उद्घाटनीपर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर रमेश शिंदे सर, उपप्राचार्य यशवंतराव चव्हाण महाविद्यालय अंबाजोगाई. सर्वांना नमस्कार. लोकप्रशासन विभागामार्फत एक दिवसीय भारतीय लोकशाही समोरील आव्हाने या विषयावरील राष्ट्रीय चर्चासत्रात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आमदार प्रकाशदादा सोलंके साहेब, सन्माननीय सरचिटणीस आमदार सतीश भाऊ चव्हाण साहेब, सर्व केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, महाविद्यालय विकास समितीचे आदरणीय दत्तात्रयाबा पाटील सर, माननीय डॉक्टर नरेंद्र काळे सर, माननीय डॉक्टर रमेशरावजी अळसकर साहेब, सर्व पदाधिकारी, महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर शिवदास सिरसाट सर, या चर्चासत्रासाठी साधन व्यक्ती म्हणून डॉक्टर वीरा प्रसाद एम कर्नाटक येथून आहेत आणि दुसरे आपले साधन व्यक्ती म्हणून डॉक्टर रविदास मुंडे सर, आपले स्वागत करतो. माझे सहकारी महाविद्यालयाचे उपप्राचार्य पी.के. जाधव सर, सर्व सहकारी प्राध्यापक बांधव, कार्यालयीन अधीक्षक श्री मायनजी कांबळे सर, त्यांचे सर्व सहकारी, या चर्चासत्रात सर्व सहभागी झालेले प्राध्यापक, सर्व संशोधक विद्यार्थी, महाविद्यालयातील विद्यार्थी आणि ज्यांनी या राष्ट्रीय स्तरावरील चर्चासत्राचं आयोजन केलं असे समन्वयक डॉक्टर संजय जाधव सर, रुपेश देशमुख सर यांचे प्रारंभी अभिनंदन करतो व या राष्ट्रीय स्तरावरील चर्चासत्रासाठी माझ्या मार्फत मी शुभेच्छा देतो. मित्रहो, 1980 नंतर जगाची बदलणारी परिस्थिती, भारताची बदलणारी परिस्थिती, जागतिकीकरणाची होऊ घातलेली प्रक्रिया आणि या सर्व बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये भारतीय लोकशाही समोर
अनेक आव्हाने निर्माण होताना दिसत आहेत. या सर्व आव्हानांचा उहापोह व्हावा, चर्चा व्हावी असे लोकप्रशासन विभागाला वाटले आणि त्यांनी हा नाविन्यपूर्ण विषय आपल्या समोर घेऊन चर्चा करण्यासाठी सुरुवात केली. मित्रहो, लोकशाही ही शासन पद्धती म्हणून आपण अंगीकार केला. त्यामध्ये अध्यक्षीय आणि संसदीय दोन शासन प्रणालीचा विचार केला असता संसदीय शासन प्रणाली आपण स्वीकारली. ज्यावेळी लोकशाहीचा आपण स्वीकार केला, लोकशाही अस्तित्वात आली, या पद्धतीनं आपण शासन प्रक्रिया सुरू केली. एकीकडे लोकशाही टिकवण्यासाठी सद्यकालीन परिस्थितीत आपण दक्ष राहिलं पाहिजे याची जाणीव प्रकर्षानं वारंवार जनतेला निर्माण झाली. म्हणजेच लोकशाही समोर काही नवीन धोके निर्माण होतात का काय, लोकशाहीच्या मार्गानेच त्या सर्व आव्हानांचा आपण निराकरण केलं पाहिजे असा एक विचार समोर येताना दिसत आहे. आता लोकशाही समोर आव्हाने प्रामुख्याने कोणकोणते आहेत? एकीकडे आपण पाहतो की जमातवाद आहे, दहशतवाद आहे, डावे उग्रवादी नक्षलवादी आहेत. एकीकडे ही पारंपरिक पद्धतीने आपल्याला लोकशाही समोरील आव्हाने दिसत आहेत, पण दुसरीकडे पाहतो की नाविन्यपूर्ण आव्हाने निर्माण होताना दिसत आहेत. उदाहरण सांगायचं असेल तर आता एकीकडे आपण पाहतो की आपल्याकडे मीडियाचा एवढा वापर होत आहे. एकीकडे पाहतो की जनमत निर्मितीसाठी मीडियाचा वापर होतोय का गैरवापर होतोय हा मोठा प्रश्न आहे. मीडिया आणि सोशल मीडिया लोकशाहीला मारक ठरतो का काय असा एक प्रश्न एक सुजाण नागरिकाच्या मनात निर्माण होताना, जी स्वतंत्र पद्धती होती, विचार करण्याची जी स्वतंत्र क्षमता होती, ती क्षमताच ही सोशल माध्यम बदलताना दिसत आहेत. एकीकडे पाहतो आपण की लोकशाहीचा आत्मा असणारा सत्तेचं विकेंद्रीकरण आहे. पण अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की बदलणारी परिस्थिती सत्तेचं केंद्रीकरणच करताना दिसत आहे. एकीकडे अतिश्रीमंत देशामध्ये निर्माण होणारे प्रश्न आणि आपल्या भारतासारख्या विकसनशील देशासमोरील प्रश्न, बेरोजगारीची समस्या आहे, बदलणारी जीवन पद्धती आहे, बदलणारे भौतिक साधनं आहेत, उद्योग व्यवसायातील बदलणारी परिस्थिती आहे. म्हणजेच या सर्व परिस्थितीचा ज्यावेळेस आपण विचार करू तर त्यावेळेस कुठंतरी एक जनतेला दाबल्या जाते का काय, दमनाची भीती निर्माण होत आहे आणि लोकशाही च्या मार्गाने एक प्रलोभन आपल्या प्रजासत्ताक पद्धती, लोकसत्ताक पद्धतीच्या मार्गाने दुसरे काही आव्हाने आपल्या समोर निर्माण होताना दिसत आहेत. या सर्व बाजूंचा ज्यावेळेस आपण विचार करू त्यावेळेस कुठंतरी जनता आणि जनतेद्वारे आपण याचा अंगीकार केला. केंद्रीय सत्ता, राज्य सरकारे यांच्यातील समन्वयाचा कुठेतरी अभाव होताना दिसत आहे. कधी कधी आपण विचार करू की जनता हीच निवडणुकीच्या मार्गाने शासन व्यवस्थेतील या सर्व बाबीची जाणीव होणं गरजेचं आहे. कारण मतदान ही कोणालाही द्यायची वस्तू नाही, दान करायची वस्तू नाही. तो आपला भारतीय राज्यघटनेने दिलेला अधिकार ही समाज जाणीव जागृती निर्माण होणे गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जर आपण सहज बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील किंवा एखाद्या सहकारी संस्थेच्या निवडणुका असतील, अशा निवडणुकीमध्ये मत बाबतीत जवळपास 99% आपल्याला दिसतोय. पण तीच ज्यावेळेस निवडणूक विधानसभा किंवा लोकसभेची असेल त्यावेळेस लोकांची उदासीनता दिसत आहे. म्हणजेच लोकांना कुठंतरी
या गोष्टीची जाणीव करून देणं गरजेचं आहे. आणि या चर्चासत्रातून होईल. कधी कधी राज्य आणि केंद्र किंवा राज्यामध्ये एकीकडे समन्वय निर्माण होण्याऐवजी संघर्ष निर्माण होताना दिसत आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये जे आपले मूल्य आहेत त्या मूल्यांचा कुठंतरी विसर पडताना दिसत आहे. भारतीय राज्यघटनेतील स्वातंत्र्य, सार्वभौम, राष्ट्रीय एकात्मता, धर्मनिरपेक्षपणा, समाजवाद हे लोकशाहीचे मूलभूत तत्व कुठंतरी सामान्य माणसाच्या विचारात येताना दिसत आहे. सत्ता ज्यावेळेस स्थिर होते, आता एकीकडे आपण पाहू की भारतामध्ये अनेक राजकीय पक्ष आहेत. अनेक राजकीय पक्ष निवडणुकीच्या मार्गाने सत्ता प्राप्तीसाठी कार्य करताना दिसत आहेत. कुठेतरी बाजूला जातो. म्हणजेच एकीकडे विचार करत असताना सातत्यपूर्ण चालणारी प्रक्रिया म्हणजे बदल आहे. पाहावयास मिळाला पाहिजे. अशा परिस्थितीत मीडिया हा आपल्यावर हावी होतोय. मीडिया ही एकीकडे लोकांची मानसिकता निर्माण करण्यात आणि बदलण्यात कारणीभूत दिसत आहे. म्हणजेच जागतिकीकरणाचा प्रभाव एकीकडे आहे, बदलणारी अर्थव्यवस्था एकीकडे आहे, एकीकडे उद्योग व्यवसायाची भरमसाठ विकास आणि वाढ दिसत असेल तर याच्यातील सामान्य व्यक्ती कुठंतरी हरवताना दिसत आहे. म्हणजेच नव्याने प्रश्न निर्माण होत आहेत. या सर्व नव्याने होणाऱ्या प्रश्नांचा विचार करत असताना भ्रष्टाचार ही समोर दिसत आहे. आपण पाहतो की अनेक क्षेत्रामध्ये आचरण ही ज्यावेळेस आपली बाजू बदलते त्यावेळेस तो भ्रष्टाचार आहे. समाजमान्य बाजू ज्यावेळेस आचरणात राहत नाही आणि व्यक्तिहित ज्यावेळेस त्या ठिकाणी समोर दिसतं, अशा वेळेस त्या आचरणातील भ्रष्टाचार आणि त्या भ्रष्टाचाराला आजपर्यंतचा मीडिया, विशेषतः प्रिंट मीडिया हा प्रखरपणे त्याला उजेडात आणत होता, प्रकाशात आणत होता. आणि अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या मनातून सदरील व्यक्तीविषयी किंवा सदरील व्यक्तीच्या समूहाविषयी, विचाराच्या समूहाविषयी कुठेतरी रोष निर्माण होताना दिसत होता. अलीकडच्या काळामध्ये ही निडर आणि प्रखर पत्रकारिता ही दिसून येत नाही. म्हणजेच लोकशाहीचा एक आधारस्तंभ म्हणून ज्या पत्रकारितेकडे आपण पाहत होतो ती पत्रकारिता ही आता निरपेक्ष दिसत नाही. राजकारणामध्ये बघितलं तर वाढते गुन्हेगारीचे प्रमाण आहे. म्हणजेच समाजकारणातून राजकारणाचा जो मार्ग होता तो मार्गही या ठिकाणी कुठेतरी एक नवीन आव्हान म्हणून आपल्या समोर उभा राहत आहे. कारण राजकीय गुन्हेगारी आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे व्यक्ती या क्षेत्रात काम करताना दिसून येत आहेत. म्हणजेच राजकारणामध्ये सत्ता, बळ, पैसा आणि गुंडगिरी आजच्या काळात दिसून येत आहे. निवडणुकीच्या काळात आपण पाहतो की अनेक बाबतीत हिंसाचार होताना दिसत आहे. या हिंसाचाराचाही विचार केला आपण तर कुठेतरी लोकशाही समोर ही मोठं आव्हान आहे. सामाजिक आव्हाने अनेक आहेत. जसं कुठल्याही राष्ट्राचा विकास ज्यावेळेस होत असतो त्या विकासाच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतो की त्या राष्ट्राची जी नैसर्गिक साधन सामग्री आहे त्या नैसर्गिक साधन सामग्रीच्या द्वारे त्या राष्ट्राचा विकास झाला पाहिजे. आपण पाहतो की मानव संसाधन विकास मंत्रालयामार्फत मानवी विकासाच्या विविध बाजू समोर आपण पाहिलेल्या आहेत. त्यामध्ये शिक्षण एक आहे. आता अलीकडच्या काळामध्ये ही बदलणारी परिस्थिती या सर्व बाजूंना कुठेतरी बाजूला सारत आहे आणि एक नवीनच व्यवस्था निर्माण होताना दिसत आहे. त्या नवीन व्यवस्थेचं वास्तविक विश्लेषण समाजासमोर यायला हवं. परंतु आजची कलम किंवा आजची लेखणी त्या पद्धतीनं आपल्याला समोर येताना दिसत नाही. दुष्काळी परिस्थिती आहे, बेरोजगारी आहे, व्यसनाधीनता आहे, असमान पद्धतीनं आर्थिक व्यवस्थेचं होणारं वितरण आहे.
म्हणजेच गरीब आणखी गरीब होत आहे आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होताना दिसत आहे. गरिबी आणि श्रीमंती यांच्यामधील जी दरी संपुष्टात येणारी आहे ती दरी कुठं संपुष्टात येताना दिसत नाही. म्हणजेच भांडवलशाही पोषक अर्थव्यवस्था बनते का काय असा एक प्रश्न निर्माण होतो. मित्रहो, या सर्व आव्हानांचा ज्यावेळेस आपण विचार करू त्या आव्हानावर वैचारिक चर्चा घडून यावी या दृष्टिकोनातून लोकप्रशासन विभागामार्फत या राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेवटी एवढंच म्हणावं लागेल की कितीही आव्हाने आले तरी या आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि या सर्व परिस्थितीवर मात करण्यासाठी एकमेव आपल्या समोर बळ आहे आणि ती आहे भारतीय राज्यघटना. तो भारतीय राज्यघटनेद्वारे किंवा घटनात्मक पद्धतीने संविधानात्मक मार्गाने या सर्व समस्यांना आव्हानांना आपण तोंड देऊ. भारतीय लोकशाही ही जगातील मोठी लोकशाही आहे. जगासमोर शासन व्यवस्थेची संसदीय शासन पद्धती ही आदर्श होताना दिसत आहे. एकीकडे जरी भारतीय संसदीय लोकशाही ही आदर्श मानल्या जात आहे तरी देखील तिच्या समोर बदलणाऱ्या काळातील जी आव्हाने आहेत या आव्हानांचा विचार करत असताना सर्व संशोधकांना, प्राध्यापकांना व सर्व माझ्या विद्यार्थी बांधवांना या निमित्त चर्चा करण्यासाठी आंतरजाल आधारित एक खुले व्यासपीठ आहे. पुनश्च मी आजच्या या कार्यक्रमासाठी साधन व्यक्ती म्हणून डॉक्टर वीरप्रसाद एम सर व डॉक्टर रोहिदास मुंडे सर यांचे महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सर. अतिशय आपलं मनपूर्वक आभार मानतो सर. अध्यक्षीय मनोगतामध्ये सरांनी भारतीय लोकशाही व यापुढील आव्हाने या विषयावर आपलं अध्यक्षीय मनोगत मांडलं. त्यात भारत देशाला लोकशाही मिळाली आणि लोकशाहीतून सामान्य माणूस मतदानाच्या माध्यमातून सरकार स्थापनेपर्यंत जाऊ शकला, मुख्य भागापर्यंत जाऊ शकला. याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. या राष्ट्रीय सेमिनारमध्ये प्रमुख अतिथी, मार्गदर्शक, उद्घाटक व ब्रिज भाषक म्हणून आम्हाला लागलेले डॉक्टर वीराप्रसाद एम, सहाय्यक प्राध्यापक व राज्यशास्त्र विभाग प्रमुख, विजयनगर, श्री कृष्णदेवराय विद्यापीठ, बल्लारी, कर्नाटक यांचं या मुख्य अतिथींचा परिचय करून देण्याची विनंती मी महाविद्यालयाच्या अर्थशास्त्र विभागाच्या प्राध्यापक डॉक्टर मनोरमा पवार यांना करतो. डॉक्टर मनोरमा पवार मॅडम. आवाज येतोय सर? थँक्यू सर. Thank you, sir. Good morning to all. I would like to introduce keynote speaker of today's seminar, Dr. Veera Prasad sir. Dr. Veera Prasad sir is working as an assistant professor, Department of Political Science, Vijayanagar, Shri Krishnadev Rai University, Ballari District, Karnataka State. Additionally, he is given the charge of SSP attestation officer for social science in the university. He has secured first rank and gold medal in MA Public Administration, and he has additionally postgraduate degree in political science. He has done his PhD degree in Sri Krishnadev Rai University, Anantapuram, Andhra Pradesh. Further, he has completed the 2-year postdoctorate research sponsored by ICSSR New Delhi. He has qualified UGC NET with Junior Research Fellowship and Senior Research Fellowship New Delhi. He has cleared the Karnataka State Eligibility Test for lecturership and Andhra Pradesh SET for lecturership in General Merit List. He has to his credit 158 plus research paper presentation in national level seminar, 12 plus international level seminar,
13 plus state level seminar. He has to his credit 48 plus research article published in UGC recognized journal. He has presently guiding 2 PhD research scholar. He has evaluated 8 MPhil and 7 PhD from Telangana state. He has delivered 138 plus special invited lectures at the national level. He has currently involved in the research of discovering the process of identifying rough diamonds availability in Karnataka state, Andhra Pradesh, Telangana state, and its impact on elections and the social, economics, and political development of the country. And he is confident of generating approximately 500 crore revenue to the government of Karnataka, government of Andhra Pradesh, government of Telangana, and government of India. He is also actively involved in the providing financial and food charity by prepaying a sum of rupees 5,000 to 8,000 per month in the university canteen for those poor students who are unable to afford for food in the afternoon but attend the classes, and for other students who are unable to afford for basic canteen expenses for food and snacks, preparing for competitive exam like MPSC, UPSC. This is the brief introduction of Dr. Veera Prasadiam. Thank you one and all. धन्यवाद मॅडम, धन्यवाद मॅडम. मॅडमने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सरांचा परिचय करून दिलेला आहे. आजच्या नॅशनल सेमिनारचे उद्घाटक, ब्रिज भाषक व प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर वीरा प्रसाद यम सरांना विनंती करतो त्यांनी आपलं उद्घाटीय मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर वीरा प्रसाद यम सर. थैंक यू सर, थैंक यू. यस यस सर, ओके सर. मैं अपना स्क्रीन शेयर करना चाहता हूँ. एक पीपीटी बनाया था. आप यस यहाँ यस क्या यस हो पीपीटी यस शेयर यस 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 ओके. जस्ट अ सेकंड. सर, शेयरिंग प्रॉब्लम हो रहा है. एक मिनट. सर, आपको मैं एक स्क्रीन लिंक भेजा था. आप ट्राई करेंगे वहां से. आपके व्हाट्सएप ग्रुप पे भेजा था. सर जी प्लीज रिसेंड टू लिंक, पीपीटी लिंक. अभी भेजता हूँ सर. सर
आपके व्हाट्सएप ग्रुप पे भेजा था सर। 1 मिनट सर, 1 मिनट। हाँ ठीक है सर, ओके। सर जी, यस, हमको लिंक आपका मिल गया है हाँ सर। लिंक मिल गया है, अभी वो थोड़ा ट्राई कर रहे हैं, 1 मिनट से ना। ओके सर, राइट सर। लिंक अभी जस्ट मिल गया है। अच्छा सर। हाँ, अली सर, अली सर, हाँ सर, लिंक सर ने भेजे, देखो अभी। ओपन नहीं हो रही सर वो टोटल। सर, लिंक ओपन नहीं हो रहा सर जी। यस यस यस। सर दिखाई दे रहा है? हाँ, यस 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 सर, प्लीज स्टार्ट सर। नाइस सर, थैंक यू। थैंक यू सर। Good morning, all of you. I am very much delighted to be a keynote speaker on this auspicious occasion of a national level seminar organized by the Department of Public Administration, MSP Mandals, Yashwantrao Chavan College, Amba Jogai, District Beat, entitled with the challenges before Indian democracy. Well, for your convenience, I have prepared a small PPT. Myself, as already introduced, my name is Dr. Veeraprasadhyam. I am working as an assistant professor in the Department of Political Science, VSK University, Ballari, Karnataka State. Before moving on, I would like to focus upon the background on concept of the democracy. I hope you are able to watch the screen in yellow color screen. I hope all are able to watch it. Can anyone reply? यस सर। Thank you. Fine. The first known democracy in the world was in Athens, where all adult citizens were required to take an active role participation in the government process. One such example is of Malana, that has been recognized as one of the oldest democracies in the world. The villagers there were in the belief that they are descendants of the soldiers of Alexander the Great, who got stranded in India on account of injuries after the war.
Here we need to understand, we are speaking about democracy, the challenges of democracy, the issues in democracy, and we are trying to discover appropriate solutions to overcome these issues or challenges. First of all, we should understand what does demos means. Demos means people and kratos means rule. It means that the system of the government where the power is vested in the people and their representatives rule them, fulfilling their common needs, not particularly specific needs relating to them, meaning personal life, but to the common needs of all the public. Here, India has become a free nation on August 15th, 1947, declaring itself to be a sovereign, means in the thing that we are not under the control of either internal or external powers. Democratic, where we are choosing our representatives through voting process, and republic, where the head of the state is chosen, is selected, is elected with directly or indirectly. So by this, we have adopted our constitution on 26th January 1950. Yesterday we have celebrated Independence Day also. I mean to say Republic Day. Fine. India's government is modeled on the British Westminster system. It consists of a president as the head of the state, an executive headed by the prime minister, a legislature consisting of a parliament and a judiciary. Moving on to the next slide. Yeah. Here, I would like to highlight the spirit of the Indian Constitution. The spirit of the Indian Constitution embodies about the Purna Swaraj Declaration and signifies a continuity from the struggle for independence to the establishment of a democratic and sovereign republic, where it commits to provide equality, secularism, self-governance, and so on. Yesterday, we have celebrated the 75th Republic Day, where the theme of the Republic Day was Sit Bharat and Bharat Lokantra Matrukta. I would also like to highlight the diverse cultural features in India, where we are overcoming various differences among the groups, among the regions, among the castes, as already has been highlighted by the preliminary speaker from your college. Several of the things that I want to highlight are that India is incredibly diverse nation with many regional variations, religions, castes, color, genders, economic and educational backgrounds, languages, and so on. The diversity is further reflected in the multiplicity of political parties, where they are dividing the groups of people in different categories based upon their own benefit, that is vote bank. And other factors and manifestos are also framed upon these backgrounds, taking into consideration the dissimilarity between groups of people in our country, due to which the challenges to Indian democracy are gradually increasing in multifold day by day. Fine. Moving on to the next slide in blue color, a focus on the major challenges of Indian democracy, which is the main theme of today's national seminar. Here, I would like to focus, has already been highlighted by the preliminary speaker in his speech. The first one foremost is majority of the population is living in rural areas since centuries, as we all know. Since independence also till now, only few groups of people are certain 20% or about 20% population only is migrating to urban cities, where it is trying to earn some economical facilities or benefits that are being provided in the urban areas with respect to industries and so on and so forth. But majority of the people, due to lack of literacy, due to poverty, and due to the attachment to the local culture, local people, religion, or some kind of local commonality, they are not moving or migrating to some certain urban areas for their livelihood and so on and so forth, or for some kind of development, what we can say. Here, due to that
majority of the people are living in poverty, where due to not utilizing the technology available in our country or available what is already followed in Western or European countries or in some other developed nations, the agrarian is increasing day by day. And migration to urban areas to a certain extent is prolonging. Next important issue that our country is facing is caste-based politics. As I have already mentioned, that based upon the division between the groups of people, the political parties are utilizing the opportunity to use them as vote banks. They are giving the constituencies representation based upon the majority caste people living in those constituencies. So this is one of the hindrance or challenge that our country is facing. Fine. Moving on to the next important challenge is complex socio-economic landscape. Our country is not balanced. Not only our country, majority of the nations are facing the same problem. Here, our landscape, in some areas, we find forest resources. In several areas, we discover mines, facilities like iron ore or diamond mines and so on and so forth. In several areas, there are water resources or petroleum resources and so on and so forth. So based upon these socio-economic landscape variations, the development is also differentiates within the country, within the state and so on and so forth. In our area, we call it as Hyderabad, Karnataka or Kalyana, Karnataka region, where it is identified as backward area. Similarly, in Andhra Pradesh, we identify Rayalaseema region as the backward area compared to coastal areas. Similarly, Telangana state got divided mainly because they are in the they have identified that our region is backward compared to Andhra Pradesh or coastal Andhra Pradesh. Why? Because lot of opportunities, the poor people living in the rural sector are unable to utilize the facilities or to pursue some good education because of their poverty. So to overcome that imbalance, government has framed many policies, programs from time to time. But to a certain extent, that policies and programs have been utilized by already who have developed in certain caste itself. But what Ambedkar taught is not reaching to the meaningful population or beneficiaries. Well, moving on to the next issue, that is communal tensions. Communal tensions, you know very well that people are identifying political parties who are trying to get the vote share in among the public by using the word communal, maybe religious differences or cultures and so on and so forth. Fine. Moving on to the next important thing, that is transparency. Till now, our administration that we are running today is not totally what we called approachable to the common man. We get some information in the websites, but majority of the information is hidden and people don't know what is happening. They are doubtful. To certain people, they are getting they have some adequate knowledge about the computers, they are utilizing it, but majority of the people are not in that sphere. So they are lacking this kind of misunderstanding that what government is doing and what we are getting and how the country is running and so on and so forth. Right to Information Act is there, but to certain extent, only few people are utilizing it and not majority of the population. So it is also acting as a major challenge to our Indian democracy. Next important issue is issues in ensuring equality. As I have already discussed, that regional imbalance is there, differences in what we call literacy rate is there, differences in gender are there that are creating imbalance and inequality in our country. Though to certain extent, government has what we called providing equal salaries in government sector and several other sectors, but majority of the private sectors, even in common labor who are working in what we called manual works, are getting a share less than compared to the male population. Fine.
Moving on to the next important issue, that is electoral malpractices. In electoral malpractices, you all know today the money is distributed in several areas. Maybe in highly educated, matured citizens where the population is more, their electoral malpractices might not happen. But majority of the people who are living in the rural sector or who are living on what you call less earning or lower earnings are going for getting some kind of money, either to participate in the elections, either to move in the campaigns, and so on and so forth, or to vote. So, a lot of malpractices are happening, and we can't expect that truly the chosen leader is elected, because based upon money, based upon influence, based upon caste, and so on and so forth. We all very well know that another important issue is corruption. Everywhere in newspaper and in some other instances, even in smaller, what we call lower cadres also, we find a lot of corruption issues that is hindering the development of our nation. Next is issues in balancing competing interests of varied cultures. Different cultures have their own interests. They want to, what we call, get their benefits first, and at the cost of other population, other groups of people, other cultures. So this is acting as a major barrier for the development of the nation. Next one is issues in ensuring voter participation. The voter turnover, especially in urban areas, compared to rural areas, compared to the poor population, urban areas voter turnout is getting lesser and lesser. Whether they might be involved in some kind of works, whether they might be involved in some kind of migrative activity, or some kind of what we call voter identity cards issuance, and so on and so forth. Many issues are there that we need to understand how it is posing to be a major problem in our electoral politics. Fine. Moving on to the minority rights. Here, majority of the groups like Jains, Parsis, or some kind of minority groups are identifying themselves to get some benefits or reservation facilities, are posing an issue to the smooth functioning or the smooth running of the democracy in our country. Moving on to the next important aspect, that is managing complexities of diverse societies. Our administration is facing the issues of how to manage these diverse societies and what we call move on them in a particular direction of development, socio-economic development, cultural development, and so on and so forth. Fine. Another important issue that we are facing in our administrative system for the welfare of our people is misuse of power. The officials who are in high authority, or the officials who are having the office of profit, are misusing their power to benefit their own kith and kin, or some kind of relatives, or friends, or based upon the regional issues, and so on and so forth. And the people who are not getting benefits are moving on to strike, or to criticize the government, or cause some kind of hindrance that their voice be heard by the government of India, or government of the particular state, or the local government. So these are few important things in the first slide that I have brought to your notice. Another important issue among our youth is that in urban areas, or in among the rich group of people, we are facing the circulation of drugs, where the students are getting diverted from actual what we call achievement to the sidelines, where where the future of India is getting affected. Now, moving on to the next slide. In the second list, I have highlighted several other important issues, where number one is issues of identity politics in our political science, as well as in public administration, and in several other disciplines like sociology. We often discuss about identity politics. People of particular caste, people of particular religion, people of particular tribe, or some group of people are identifying themselves with certain specific features to get the benefit from the government policies, or to highlight their issues, to get the roads to their streets, to get the water connections to their homes, to get the electricity benefits. Till now, even after celebrating 75th Republic Day also, people are facing a lot of issues, especially in rural sector. Urban areas are colorful. Urban areas are having lighting facilities, water facilities, and majority of the hospitals, and so on and so forth. But in rural areas, when we go
and do some kind of research, we face their problems. We feel their problems. We feel their issues. One of the person in Telangana, when I want to write an article in Telangana, I have seen that one particular person named Rangaswamy informed me that the government is providing free electricity in agricultural farms, but we don't get complete. In 24 hours, we are getting 3 to 4 hours of electricity. That too in night they are providing, and in the daytime we are approachable to the farmlands. So these are several issues. Government policy is there, but to what extent, to the fullest extent, it is benefiting to the public or not is a major issue that we are facing in our democracy. So similarly, these people and the groups of people similar to Rangaswamy or some other kind of people are forming a group, organizing themselves to fight against the democracy and affect the smooth running of the democracy, so on and so forth. Similarly, issues of pressure groups are growing, are coming out like mushrooms to safeguard their interests. Why? Because their issues are not heard by the government, either the local government or the central government or the state government. Migration issues are increasing due to movement of people from one place to another. They are moving to some other cultural groups people, and they are not able to cope up with them. They are not able to coordinate with them in the works, and some kind of issues are erupting. And in solving those issues, similarly, government is facing regularly disruption in running the government or smooth functioning of the government. Next one is refugee issues. We all know that Rohingya Muslims, when they got affected in Myanmar, they traveled from hilly areas to what we call Bangladesh, and from Bangladesh they have what we call traveled in the interior surrounding areas of what we call West Bengal and some other areas like Orissa, and from there they moved on to Delhi and several other areas. These people are coming for their safety and security in our country and providing an hindrance to the economical opportunities of our laborers. And some other issues are erupting due to refugee issues. Government should take a lot of precautionary measures to protect their interest as well, and also do not harm our what we call laborers who are earning their livelihood depending in those areas where the refugees are coming and settling and working for whatever the remuneration is given by them, by the owners in what we call home building sector or industrial sector, and so on and so forth. Another important issue our country is facing is military coup eruption in neighboring states. We have witnessed in either in Pakistan or in Myanmar or in Maldives. Recently, we have heard several things. On several occasions, several military coups have happened, and due to the instability in those nations, our country automatically faces several sanctions. Or when we take several steps, other developed nations might impose sanctions. So this is also affecting our smooth functioning. Similarly, illiteracy issue, as I already mentioned, due to illiteracy issue, the mature democracy, what we call the requirement, that is how to run the democracy means we need mature people, mature citizens, and due to illiteracy issues, that is also posing as what we call hindrance to our nation. Next one is poverty. As I've already discussed, poverty at various levels due to illiteracy, due to what we call poor agricultural techniques that are following, due to unemployment, and so many factors are there that is causing to poverty, and poverty is leading to what we call corruption and what we call vote buying, and similar issues are erupting for our democracy. Urban and rural economic and social issues are what we call increasing day by day. Why this difference is there? Because in urban areas, we are getting a lot of opportunities, employment opportunities, education is good, and facilities are provided. And similarly, big hospitals with modern technology are available in urban areas. So the people are migrating and causing a rural-urban divide, maybe in technology issues, or maybe in what we call getting opportunities, and so on and so forth. Gender discrimination issues is another important thing that we need to discuss right over here about the challenges. Here, since ages, we have differentiated between the male and female students, female child. We are giving much preference to the male population.
Even mother who happens to be a female is giving preference to her son rather than compared to her daughter with respect to education, with respect to future support, and so on and so forth, because they think that one or the other day the girl child will be sent to some other's home, and our son will remain with us. So we have to look after, and we have to give many facilities to our son so that he will develop our home, our culture, our what we call the race, and so on and so forth. So this is also a major hindrance that is posing, because half of the population, as we can take it to be female population, when half of the population is getting affected due to the age-old traditions or what we call superstitious beliefs that we are applying to the gender, so automatically it will affect our functioning of the democracy. Religious fundamentalism. Another important issue is religious fundamentalism. Recently, we have seen the issue of what we call separate state demand in Punjab, and several other outfits claiming to be, whether in Hinduism or some other cultures, where they are fighting for their own core ideas or core benefits. And due to that, normal population believed to be good population in that particular religion is also getting affected due to that fundamentalism, because it is moving ahead in a secret, I mean to say, in a what you call particular way that is that can be identified with terrorism or Naxalism, and so on and so forth. Criminalization of political arena is another issue, because in political arena, what is happening? The Gundaism is entering the politics. Like we are not following the what we call tradition of Gandhiji, Ahimsa or Satyagraha, and so on and so forth. We are using the Gundas to get the power, the political power, and slowly and gradually we are moving to the criminalization of political arena. Political violence is thereby created due to these kind of gundas who are entering and what we call suppressing the other groups within the political party or other political parties. Another important issue that we have identified is child labor issues. The child today will be the citizen of tomorrow, will be a major part and parcel of the development of our country, and we are not getting him educated due to poverty and some other reasons. The child labor issues is also important what we call cause or factor that is hindering our democracy. Similarly, labor issues. Labor is paid at different places, labor is paid less, and some other places in urban areas, labor is getting good amount. But in rural areas or in some other unorganized sectors, the laborers are getting less pay, where they are facing a lot of issues to lead their daily life, and so on and so forth. Fine. Moving on to the next slide. I would like to highlight several other important issues faced by our nation. Loopholes in public policy implementation, as you all know. 100% public policies are not implemented up to the mark. Even several funds are what we call unspent funds are moving on to the next what we call budget year, and so on and so forth. Issues in overcoming regional imbalance due to political power. We all very well know that in several constituencies where the representatives are selected, few of them are getting the minister posts, and they are trying to develop their constituencies and leaving apart the development of the other constituencies, and so on and so forth. So due to this also, the regional imbalance is erupting in our country. Issues in sustainable development is another important major issue that we have identified right over here. Red tapeism by the government officials. You all know, until and unless the corruption is paid or due to some other factors, the officials are what we call stopping the movement of the files, are gradually delaying the passing of the files. So this is also affecting our functioning of democracy. Inefficiency officials in the sense that they are not getting appropriate training, whether it may be at the clerical post or some other kind of computer related activity, and so on and so forth. They are not up to the mark. Training is given to them, but the efficiency of officials is not getting improved due to the basic education that they have got in the previous years is not up to the mark that we can withstand with the what we called inculcation of the technology in our administration. So that is also posing an important threat and hindrance to our functioning of democracy. Next one is delay in providing justice. We all know that our courts are overburdened with the criminal cases and civil cases, and the justice that is provided to them is getting delayed day by day.
numerous flaws in cultures, traditional panchayats. So there are numerous flaws, not only recently what we call inculcated, but several ages, since several ages, that those are being followed blindly. So we need to think, we need to understand why these flaws are there and how to what we call sideline them and move on to develop our cultures and overcome the issues for traditional panchayats and so on and so forth. Fine. Increasing prices of various commodities has also caused to what we call it, lose our earnings. Majority cases, the gas rate is increasing, the petrol prices have increased multifold, and several other commodities, common commodities that we are what we call it, using in daily life, we are facing a lot of issues. So we need to overcome the price rise issue, and then only our democracy can be successful, because when people will have some money, they will be able to spend that money for the education of their children or for their development. And when people will have certain what we call the money that can be multiplied, then only country can march towards the path of development. Fine. Heavy dependence on imported items. See, recently, what we are witnessing is we are depending upon the what we call other nations for petroleum products or some other commodities, where the price is being fixed by some other country, and we are facing the price rise issue and so on and so forth. So we need to overcome this kind of dependency upon our commodities imported from other nations and so on and so forth. Border expansion strategies of neighboring relations of neighboring nations. Another important issue where we can't run our democracy smoothly is because, like whether it may be China or it may be Pakistan, we very well know that in their country the Indian map is different. In China, the Indian map is different in the northern sector. Similarly, some other countries are portraying our country as what we have our map. Several countries, like-minded countries, who are accepting the what we called are giving recognition to our nation, are portraying the map provided by us, but those people are trying to occupy our territory based upon the language or based upon the religion or based upon their own people and so on and so forth, giving plenty of reasons, which is disrupting the peace of the nation and causing a major hindrance for the smooth functioning of the nation. Well, moving on, terrorism issues. We very well know that cross-border terrorism or some other kind of issues are erupting now and then. Even in other nations also, the same issue is there. We have collaborated with several countries for intelligence or technology usage to share the information and tackle the terrorism effectively, but the issues are continuously moving on. Unless and until people become mature, unless and until people will understand that due to terrorism, through terrorism, we can't achieve success, the issues or the countries cannot run smoothly or function effectively. Next one is Naxalism issues. In our areas like Orissa, Chhattisgarh, Telangana, Andhra Pradesh, we are facing several kind of Naxalism issues because they have their own demands, their own what we called benefits. They are coming out, but only several group of people itself who want the majority benefits are what we called trapping the innocent population to come into the trap of what we called terrorism. I mean to say Naxalism or terrorism or factionism. These all are similar issues. Factionism here, it is in Andhra Pradesh and in several parts of Telangana. Factionism is rampant. Why? Because several group of people or 2 families or 4 families are involved in faction issues, and that has been spread to several villages. Those in turn are innocent and who don't know what is happening, just because of the negative mindset of the caste or something else, or some kind of economical issues. The factionism issues is killing the majority of the population. Fine. Next one is freebies promised by the political parties. We all very well know recently in Karnataka, Karnataka government, Congress government has before elections itself promised that we will give free bus facility within the territory of Karnataka after we form the government wherever for the female population. Similarly, in Telangana also recently, in their manifesto, where after coming to power, we will provide free bus to the female population. To maybe it is good to certain extent because female population will get to travel and so on and so forth. But
several of the promises that they have promised are not getting fulfilled, means then groups will divide and pose several problems for the functioning of the democracy. So those issues should be identified and solved effectively. Pre-poll and post-poll alliances issues are also erupting, because we just look at the political parties who are what we called making alliance with one or the other political parties. But due to those alliances, or due to the what we called clash between the ideologies, plenty of people are suffering. Majority of the people's sentiments, emotions are coming in between, and they are hurting each other with either verbally or physically. So this is also posing one of the important challenge to our Indian democracy. Next one is misuse of data on social media. We all very well know that the today one simple material is being highlighted in social media, either in WhatsApp, Facebook, Instagram, and so on and so forth. So it is like a wildfire. So carefully monitoring and several other important steps are need to be taken up by the government to overcome the social media issues, because of the wrong information circulated, wrong idea circulated, or scammers who are misusing the information, misusing the several secret data of the government, either public or what we call private people's data getting misused by the miscreants or criminals. So that need to be stopped to a major extent for the effective functioning of our democracy. Dynastic politics issue. This issue is being highlighted by the political parties during election campaigns, either by BJP or other political parties, either in Karnataka, JDS, and so on and so forth. Similarly, in Telangana, now BRS political party, or similarly in Andhra Pradesh, YSRCP political party are highlighting the dynastic politic issues. And similarly, that kind of trend that is happening in several political parties, even plenty of people, or a majority of the people criticized in Andhra Pradesh that Chandrababu Naidu, after Mr. Chandrababu Naidu, his son will take over. So these kind of dynastic issues are erupting in our country and posing what the true spirit of the democracy is there, that we need to choose the representative through elections, and no dynastic issue should follow, but we are indirectly what we call highlighting them. Why? Because majority of the people don't have money to contest in the elections. Majority of the people don't have enough courage. Majority of the people, real what we call knowledgeable persons, or literate persons, or capable persons, or capable leaders are not getting an opportunity to contest in the elections, or people are supporting only the rich population, and so on and so forth. So this should be overcome by our nation by taking up several important steps in the governance. Next one is lack of strong opposition, what we call it, in the what we call legislative assemblies or in parliament, is also posing another important issue, because the majority party that has occupied the power of government might misuse the power to its negative what we call the benefits, and so on and so forth. So so strong opposition is also important cause that is hindering the smooth functioning of our nation. Youth involving in antisocial elements. We all know today majority of the youth are getting what we call misinformation, are being diverted to some other direction, so that they don't focus upon elections, they don't focus upon the development of the nation, they don't focus upon the education, they don't focus upon getting employment, and so on and so forth. So all these issues are causing a major hindrance for the smooth functioning of our nation. Communication issues. Just a second. Okay. Communication issues. Communication issues at the grassroots, where approximately 80% of the population is present. Because due to lack of communication about the what we called proper education, proper employment opportunities, proper what we call agricultural techniques, proper industrial opportunities, future options are very lightly communicated, and silly issues are where the negative trends are there. Those issues are highly and very what we call easily communicated, rather than the developmental issues to the majority of the population. So this is also a major hindrance for our nation. Fine. Moving on. Next, economic sanctions of the developed and developing nations.
where our nation, when we are involving with several other nations, that they are in conflict with that nation. For example, what you called Israel conflict or Russia-Ukraine conflict. If we support Russia, yeah, Russia will impose sanctions. If we support what we called American alliances, America will become friend, or some other countries will impose sanctions. If we support Russia, America will impose sanctions. So this is a major hindrance for the development of the nation. Our interests are not protected. Our interests are not taken care of. Where we need to be, because we need international trade for various commodities, and we are facing a lot of issues with respect to these things. Fine. Another important is what you call geopolitical tensions with special reference to wars. Just now I have discussed about it. Instability of economic institutions, either internally or externally, causing the trading to fluctuate. We all know recently that due to some kind of SEBI's regulation in trading in market, many of the companies' revenue fluctuated up and down. And recently, we all very well know that Mr. Ambani and Mr. Adani issue with respect to some kind of up and down due to trading or some kind of economic sanctions or the regulations, rules and regulations imposed by SEBI and some other factors. And the people who are dependent upon those economical activities are working in their companies are depending upon the livelihood from trading are getting affected. Fine. So due to the above mentioned issues, there is a major setback for the smooth functioning of our administrative system. To sum up, I would like to briefly recommend how to overcome this. In the next slide, in pink color, you can see it. Democracy requires well-informed and literate citizens to overcome the challenges faced by it. In fact, matured citizens is a need of the heart. It requires stringent policy or rule formulations, implementation and evaluation, digitalization process in functioning of the administration. It should be enhanced. Differences of various kinds should be brushed so through proper syllabus formulation from school level throughout India. Internal administration should be strengthened through electronic monitoring approach, and we should enhance our defense capabilities. To be ready so that we could not become a victim of geopolitical trends. Our products should be explained to other nations so that they depend on our commodities in every field. Externally, we should overcome the refugee issues and protect our citizens' interests all around growth. We should effectively utilize the physical and human resources to the maximum possible extent available in our country to achieve equality and overcome the dollar-euro gap with respect to the Indian rupee. Finally, to conclude, let us not forget our past rich culture, and let us grandly celebrate our present achievements, and let us all look forward for a vibrant and bright future of India, and let us all pledge to work towards the betterment of our country and uphold the values enshrined in our Indian Constitution. Thank you one and all for providing me this opportunity to express my opinion on challenges before Indian democracy. Thank you. I request the organizers to take over. Dr. Sanjay Jadhav, sir, are you there? Yes, sir. Yes. Please take over, sir. Yes, Thank you, sir. Thank you, sir.
हाँ, थँक्यू सर. Sir, thank you very much. ओके, थँक्यू सर. धन्यवाद सरजी. डॉक्टर वीराप्रसाद यम सर यांनी आपल्याला भारतीय लोकशाही यावर सविस्तर विवेचन दिलेलं आहे. त्यातील येणारी आव्हानं, अडचणी यावर त्यांनी मांडणी केलेली आहे. सरांचे पुन्हा एकदा आभार मानतो व पुढील सत्रामध्ये डॉक्टर रविदास यशवंत मुंडे, सहाय्यक प्राध्यापक, नागरिक शास्त्र व राज्यशास्त्र विभाग, मुंबई विद्यापीठ यांचा परिचय करून देण्यासाठी महाविद्यालयाच्या वनस्पती शास्त्राच्या विभागाच्या प्रमुख प्राध्यापक कदम जी.आर. मॅडमना विनंती करतो. डॉक्टर कदम मॅडम. धन्यवाद सर. डॉक्टर कदम मॅडम. Thank you. ओके. कदम मॅडम, धन्यवाद. कदम मॅडम. Thank you, sir. Yes. Okay, ma'am. Welcome, ma'am. Good afternoon, everyone. मॅडम आवाज येत नाही. Hello. हा, ओके, येतो आवाज. येतोय ना सर? हो, येतो मॅडम. Introduce our guest, Professor Dr. Sir. Like MPhil, PhD, and now he's working as assistant professor in Department of Civics and Politics, University of Mumbai since 2013. Munde sir has published 3 books, 12 articles in various journals and magazines. He has given many interviews to news channels and radio. Sir has presented 12 papers in national seminars and 3 papers in international seminars. He is a member of study group of Maharashtra Government State Board, member of Syllabus Designing and Vision Committee in Mumbai University, member of studies in HSNC University Mumbai. Madhukar sir is, Munde sir is Munde sir got recognition by University of Mumbai since 2018. Till 15 students of post-graduation diploma in human rights and 4 मॅडम आवाज येत नाही. कदम मॅडम आवाज येत नाही. Sir, I has given a full introduction of Munde sir. Please continue from your side. ओके, थँक्यू मॅम. Yes, thank you, sir. धन्यवाद कदम मॅडमचा. मॅडमना सरांचा परिचय करून दिलेला आहे. डॉक्टर रविदास यशवंत मुंडे सरांना विनंती करतो त्यांनी आमच्या सहकारी प्राध्यापकांना, विद्यार्थ्यांना आपलं मनोगत व्यक्त करावं. डॉक्टर मुंडे सर. Thank you, sir. Thank you so much giving me this opportunity. I thank to Datta sir, Rupesh sir, vice principal and principal of the college trustee, and all the organizing committee, the professors in the colleges and students. First of all, thanks to giving me my introduction and inviting me for this lecture to deliver lecture on challenges to the Indian democracy. At the very first, I would like to tell you that when I asked Datta Jadhav sir that which language student will prefer, so he asked me to, it's better sir if you give lecture in Marathi. So I am delivering my lecture in Marathi for the better understanding to the students. Unless they understand, then lecture is not delivered if they don't understand. आणि अंबाजोगाई सोबत माझं खूप जुनं नातं आहे. माझं अंबाजोगाईमध्ये शिक्षण झालं असल्या कारणानं कधी योग आला तर निश्चितच कॉलेजला भेट देईल. जरी माझं शिक्षण हे अंबाजोगाई ते
औरंगाबाद ते दिल्ली असा प्रवास झालेला असला तरी मातृभाषेमधून लेक्चर देण्यासाठीचा एक वेगळाच आनंद असतो. म्हणून जो आजचा टॉपिक आपल्या कॉलेजेसने निवडला आहे तो म्हणजे लोकशाही पुढील आव्हाने, विशेषतः भारतीय लोकशाही पुढील आव्हाने. आपण जर पाहितलं की भारतीय लोकशाही पुढील काय आव्हाने आहेत तर याचं दोन विभागामध्ये डिव्हिजन करता येईल. एक म्हणजे इंटरनल challenges and other is external challenges. In between, I will use bilingual because since here I am teaching in an English medium, so sometimes it happens that I switch over to English language. But आपण जर पाहितलं की डेमोक्रेसीचं महत्व काय आहे, हे जर तुम्हाला खरंच समजून घ्यायचं असेल तर जे कंट्री डेमोक्रेटिक नाहीयेत या कंट्रीतल्या लोकांना विचारून पाहिल्यानंतर समजतं की डेमोक्रेसीचं महत्व काय आहे किंवा लोकशाहीचं महत्व काय आहे. आणि आज जगभरामध्ये अशा जवळपास तुम्हाला 30 कंट्री सापडतील जिथे आजही लोकशाही अस्तित्वात नाही. आणि अशा काही कंट्री सापडतात जिथे तुम्हाला मिक्स फॉर्म सापडेल, डेमोक्रेसी विथ सम अदर पॉलिटिकल सिस्टम, म्हणजे त्यांना लोकशाहीही म्हणता येत नाही आणि अदर फॉर्म मध्येही त्यांना कन्वर्ट करता येत नाही. तुम्हाला नावासहितच सांगायचं झालं तर नॉर्थ कोरिया सारखा देश जिथे आज लोकशाही अस्तित्वात नाही, तिथल्या लोकांना स्वातंत्र्य हे त्यांच्याप्रमाणे जगता येत नाही. तिथे फक्त 2च टीव्ही चॅनल आहेत, एक म्हणजे जो त्यांचं नॅशनल न्यूज चॅनल आहे ते, आणि दुसरं म्हणजे की तिथला जो किंग जोंग राजा आहे तो डिक्टेटर, राजा म्हणण्यापेक्षा डिक्टेटर, त्याचे हे 2 चॅनल व्यतिरिक्त तिथं दुसरं स्वातंत्र्यच नाहीये की त्यांनी टीव्हीवर काय प्रोग्राम पाहावे. अशाच प्रकारचं आपण पाहिलं रशिया नॉन डेमोक्रेटिक कंट्री, चायना नॉन डेमोक्रेटिक कंट्री, व्हिएतनाम नॉन डेमोक्रेटिक कंट्री, अगदी आपल्या शेजारचीच देश पाहायचे झालं तर अफगाणिस्तान हा सुद्धा नॉन डेमोक्रेटिक कंट्री आहे. आणि म्हणून डेमोक्रेसीचं महत्व सांगत असताना त्याच्या पुढचे आव्हानं काय आहेत याचा उहापोह करत असताना आपल्या काही बेसिक 2-3 प्रिन्सिपल पाहणं गरजेचं असते की ज्याच्यामुळं डेमोक्रेसी ही कशी आवश्यक आहे आणि त्याच्या पुढे काय आव्हाने आहेत. पहिलं म्हणजे फाउंडेशनल चॅलेंज हेच डेमोक्रेसी पुढचं मोठं चॅलेंज आहे. फाउंडेशनल चॅलेंज म्हणजे काय की एखाद्या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करणे हाच एक मोठं चॅलेंज असतं. आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला लागलीच आपण संसदीय पद्धतीचा, लोकशाही पद्धतीचा स्वीकार केला, फाउंडेशनल. परंतु आजही असे काही कंट्री आहेत, देश आहेत जगभरामध्ये जे की लोकशाही प्रस्थापित करण्यासाठी स्ट्रगल करत आहेत. आणि असे देश कोणते आहेत हे जर आपण पाहितलं तर अगदी आपल्या जवळचाच देश तुम्ही घ्या, म्यानमार, जिथं ते लोकशाही शासन पद्धती आणू पाहत आहेत परंतु शक्य होत नाही. फाउंडेशनल चॅलेंज. याच्यानंतर आपल्याला दुसरं प्रिन्सिपल लोकशाहीचं पाहता येईल की डीपनिंग ऑफ द डेमोक्रेसी, म्हणजे डेमोक्रेसी किती रुजवली जाते एखाद्या देशामध्ये, एखाद्या राज्यामध्ये. कारण फक्त नेमसेक किंवा नावापुरती डेमोक्रेसी असणं म्हणजे त्या देशामध्ये डेमोक्रेसी आहे असं नाही. अगदी आपण भारत देशाचं उदाहरण जर घेतलं तर ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्याला म्हणजे आपल्याकडे पार्लमेंट आणि स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीज होत्या. कालांतराने असं वाटलं की नाही, लोकशाही खरी लोकांपर्यंत पोहोचलेली नाहीये, इट्स नॉट डीपनिंग, तेवढी खोलवर रुजलेली नाहीये. म्हणून आपली 73rd कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करण्यात आली आणि अगदी तळागाळापर्यंत लोकशाही कशी पोहोचवता येईल याचा विचार केला गेला. म्हणून 3 टायर तुमची पंचायत राज सिस्टम आली, डिस्ट्रिक्ट लेवल तुमची पंचायत आणि अगदी रुरल लेवलला ग्रामपंचायत आली. याचं कारणच असं होतं की अगदी तळागाळापासून लिडरशिप तयार व्हावी. ज्या देशामध्ये लोकशाही व्यवस्थित
खोलवर रुजलेली नाही, अशा देशामध्ये लीडरशिप व्यवस्थित तयार होत नाही. आणि म्हणून फाउंडेशनल चॅलेंजेस, डिपेंडिंग ऑफ दी किंवा अगदी डेमोक्रेसी रुजवण्याचं जे चॅलेंज आहे ते. आणि थर्ड प्रिन्सिपल म्हणजे स्ट्रेंथनिंग ऑफ डेमोक्रेसी, म्हणजे लोकशाहीला सशक्तीकरण करणे किंवा लोकशाहीचे सशक्तीकरण, हिला कसं स्ट्रेंथन करता येईल. आणि म्हणून आज जर आपण पाहिलं तर फक्त लोकशाही डिक्लेअर केली तर ज्या काही संस्था तयार केल्या गेल्या, म्हणजे तुमच्या पंचायत राज पासून, डिस्ट्रिक्ट किंवा नगरपंचायत पासून, किंवा महानगरपालिका पासून, स्टेट लेजिस्लेटिव्ह पासून, यांना स्ट्रेंथन करण्यासाठी काही आर्थिक आणि कायदेशीर अधिकार दिले गेले. फक्त ते स्ट्रक्चर तयार केलं म्हणजे ती डेमोक्रेसी सशक्त झाली अशी नाही, तर त्यांना काही अधिकार बहाल करायला, की तुमच्या लेवलला तुम्ही आर्थिक स्तरावर निर्णय घ्या. कारण केंद्रीय पद्धतीचा किंवा केंद्रातून आलेले निर्णय किंवा तिथे घेतलेले निर्णय हे खाली अगदी ग्रामपंचायतीच्या समस्या सोडवतीलच असं नाही, किंवा ग्रामपंचायतीच्या समस्या त्यांना माहीत असतीलच असं नाही. म्हणून लोकल लेवलचे प्रश्न जे आहेत, आर्थिक असोत, सामाजिक असोत, किंवा इतर लेवलचे असोत, हे त्या लेवलला सोडवले जावेत. म्हणून तिथे कायदेशीर अधिकार, आर्थिक अधिकार दिले गेले. याच्यातूनच लोकशाही ही स्ट्रेंथन होत असते. आणि हे बेसिक 3 प्रिन्सिपल पाहत असतानाच भारतीय लोकशाही पुढील अंतर्गत आणि बाह्य काय चॅलेंजेस आहेत ते आपण थोडक्यात पाहू, ज्यामध्ये पॉलिटिक्स आणि रिलिजन हा एक फार मोठा भाग राहिलेला आहे भारतीय लोकशाहीचा. आता आपण जर थोडं बॅकग्राऊंड पाहितलं पॉलिटिक्स आणि लोकशाही किंवा पॉलिटिक्स आणि रिलिजनचं, तर मध्ययुगीन काळामध्ये ज्यावेळेस युरोपमध्ये या फार मोठ्या घडामोडी होत होत्या, तिथे असं निदर्शनास आलं की राजकारणापासून पॉलिटिक्स किंवा लोकशाही ही दूर असावी, कारण त्याचा खूप प्रभाव झाला होता आणि अननेसेसरी इंटरफिअर होत असल्या कारणाने युरोपियन देशांनी, तिथे जे कोणी राज्यकर्ते होते त्यांनी, किंवा तिथले कोणी राजकीय फिलॉसॉफर्स होऊन गेले, विशेषतः मॅकियावेलीचं जर आपण साहित्य वाचलं तर त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की बाबा तुम्ही राजकारणापासून धर्म वेगळा करा, हे राजकारणाला आणि लोकशाहीला घातक आहे. परंतु आपण भारतीय लोकशाहीचा जर विचार केला आणि जेव्हा आपण महात्मा गांधीकडे पाहतो त्यावेळेस ते काय सांगतात की जे लोक असे म्हणतात की राजकारणापासून धर्म वेगळा करावा, त्यांना धर्म समजलेलाच नाही. Those people who are saying that let's have the separate religion from politics, they don't understand what the religion means. असं का म्हणले बरं महात्मा गांधी? त्याचं कारण असं आहे की जर आपण आज जगभरातल्या राजकीय पुढाऱ्यांचा किंवा जगभरातल्या लिडरशिपचा जर विचार केला तर राजकीय लिडरशिप मधली नीतिमत्ता ही खूप ढासळलेली आहे. आणि तुम्हाला ही नीतिमत्ता कायद्यानं आणता येत नाही. मूल्य हे कायद्यानं आणता येत नसतात, ते स्वतः अंतर्गत आत्मसात करून त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं असतं. उदाहरणार्थ मी जर एखाद्या विषयी वाईट चिंतन करत असेल तर एखादा कायदा त्याला येऊन दुरुस्त करू शकत नाही, कारण ती थिंकिंग ही इंटरनल प्रोसेस आहे. आणि याला जर समजा तुम्हाला दुरुस्त करायचं असेल, याच्यामध्ये बदल करायचे असेल, तर मी नीतिमत्ता शिकली पाहिजे. आणि नीतिमत्ता कशामधून शिकवली जाऊ शकते? आपल्याकडे परंपरागत चालत आलेली जी धार्मिक पद्धती आहे. म्हणून ज्यावेळेस आपण महाराष्ट्राचा जर विचार केला, आपण का बरं ज्ञानेश्वराचे किंवा तुकाराम महाराजांची उदाहरणं देतो किंवा संत परंपरेचे? यांनी जी मार्गदर्शक तत्वे भक्ती याच्यातून घालून दिली, हे जर राजकीय नेतृत्वाने जर आत्मसात केली तर जी लिडरशिपची नीतिमत्ता ढासळलेली आहे त्याला कुठेतरी
चांगल्या याच्यामध्ये आणण्यासाठी मदत होईल. आणि म्हणून महात्मा गांधी असं म्हणायचे की जे कोणी म्हणतात की म्हणजे अगदी धर्म तुम्ही राजकारणात आणून इम्प्लिमेंट करा असा त्याचा अर्थ नाही. लक्षात घ्या की आपल्या भारतीय राज्यघटनेनंच सेक्युलर हे प्रिन्सिपल अडॉप्ट केलं आहे, म्हणून त्या प्रिन्सिपलला छेद न देता आपल्या राजकीय नेतृत्वाने किंवा राजकीय नेत्यांनी हे आत्मसात करायचं. कारण हे आपला ठेवा आहे. तुम्ही धर्माचं राजकारण करू नका, पण धर्माने सांगितलेले नीतिमूल्ये याच्यापासून तुम्ही दूर जाऊ शकत नाही. आणि ही नीतिमत्ता ढासळण्याची कारण म्हणजे त्याला आपणच नागरिक जबाबदार आहोत. कारण आपण कोणाला निवडून देतो? मला वाटतं काल परवा 25 जानेवारीला नॅशनल वोटर्स डे सेलिब्रेट झाला. आणि आपण जर भारतीय लोकशाहीची अगदी 1951 पासूनची पहिली जी इलेक्शन झाली तेव्हापासून ते अगदी 2019 पर्यंत जरी विचार केला, फक्त 3 इलेक्शन अशा दिसतील तुम्हाला. एक इंदिरा गांधीच्या हत्येनंतरचं, त्याच्यानंतर राजीव गांधीच्या हत्येनंतरचं, आणि नंतर 2014 मध्ये झालेलं इलेक्शन. हे जर इलेक्शन आपण पाहिजे तर इथलं टर्न आउट जे आहे किंवा लोकांनी या प्रक्रियेत सहभागी होण्याचं जर प्रमाण पाहिलं तर ते 65च्या आसपास राहिलेलं आहे. बाकी तुम्ही इतर सर्व जरी इलेक्शनचा आढावा घेतला तर हे 55 ते 60च्या दरम्यानच राहिले. याचा अर्थ जवळपास 35 ते 40% लोक मतदान करत नाही. आणि याचाच संधीचा फायदा घेऊन मग असे नेते राजकारणामध्ये येतात जे की कायदे मंडळात बसून कायदे तयार करतात. कोणासाठी? जे आपण सुजाण नागरिक म्हणतो यांच्यासाठी. परंतु हेच सुजाण नागरिक मतदान करत नाहीत. आणि हेच 35 ते 40% मधले जी जास्तीत जास्त लोक आहेत हे एज्युकेटेड लोक हेच मतदान करतात. त्याच्यामध्ये मग प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, नोकरशाह वर्ग असेल, विद्यार्थी जे की ज्यांना मतदानाचा हक्क भेटला आहे असे विद्यार्थी, किंवा व्यापारानिमित्त या सिटीमधून त्या सिटीमध्ये गेलेले लोक असतील, किंवा कामानिमित्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलेले लोक असतील, किंवा परदेशात गेलेले लोक असतील, शिक्षणामुळे असतील, टुरिस्ट म्हणून असतील, इतर कामासाठी असतील. हे सर्व एज्युकेटेड लोक यांची संख्या लाखो कोटींच्या घरात आहे आणि हेच मतदान करत नाही. आपण जर सध्याचं जे पर्सेंटेज आहे 60-65 याच्यामध्ये 20% जरी सुज्ञान मतदानी मतदान करायचं ठरवलं आणि 20% जरी आपण इन्क्रीज केलं तरी बघा राजकारणामध्ये केवढा मोठा बदल होईल. आणि तिथं येणारे जे नेते असतील हे एका विशिष्ट जातीचा आहे म्हणून येऊ शकणार नाही, किंवा विशिष्ट धर्माचा आहे म्हणून येऊ शकणार नाही, किंवा याला पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे म्हणून येऊ शकणार नाही, किंवा याच्याकडे खूप पैसा आहे म्हणून येणार नाही. तर तोच नेता निवडून येईल ज्याच्याकडं त्याच्यासाठी त्याच्या डिस्ट्रिक्टची म्हणा, त्याच्या कॉन्स्टिट्युन्सीची म्हणा, त्याच्या राज्याची म्हणे किंवा देशाची म्हणा व्हिजन असेल. आपण कुठल्या तरी एखाद्या उमेदवाराला असं विचारतो की तुम्ही उभा राहताय तर तुमचं व्हिजन काय आहे कॉन्स्टिट्युन्सीसाठी, एखादा नगर परिषदसाठी असेल, जिल्हा परिषदसाठी असेल, किंवा आमदारकीसाठी असेल. आणि जोपर्यंत व्हिजन असणारे नेते येत नाहीत तोपर्यंत लोकशाही सशक्त होत नाही. कारण त्यांनी त्यांच्या राज्यासाठी, देशासाठी, डिस्ट्रिक्टसाठी काय व्हिजन आहे? कारण ते व्हिजन नसणारे लोकच तिथे असतात. आणि म्हणून आपण मतदारांनी, आणि मी हे म्हणत नाही की मतदारांना मतदान करावं असं वाटत नाही, त्यांचेही काही कारण आहेत तेही मी सांगतो. बऱ्याच वेळेस विद्यार्थी काय असतात की एका शहरातून दुसऱ्या शहरात शिक्षणासाठी गेलेले असतात, आणि ज्या दिवशीचा मतदानाचा दिवस आहे त्यांना ते एका दिवसासाठी येणे शक्य नाही किंवा परवडत नाही. जाणे येण्याचं तिकीट असतं, त्यांचे क्लासेस असतात, आणि त्या एका दिवसासाठी त्यांना असं वाटतं की ते एक दिवसाचं मतदानापेक्षा हे मूल्य माझं जास्त आहे, जाणे येण्याचा खर्च, राहणं, माझा अभ्यास. सेम
शिक्षकांच्या बाबतीतही असेल, कारण ते कुठेतरी त्यांच्या गावी रजिस्टर असतील मतदार म्हणून, कुठेतरी दुसरीकडे नोकरी करत असतील आणि त्यांनाही असाच विचार केला असतो. आणि हे सगळ्या चक्रमात यांच्यासाठी उपाय काय? तर मी एक आर्टिकल लिहिलं होतं काही 1-2 वर्षापूर्वी की यूज ऑफ टेक्नॉलॉजी अँड स्ट्रेंथनिंग ऑफ डेमोक्रेसी नावाचं, ज्याच्यामध्ये मी असं म्हटलं की हे मतदानाचा हक्क जर तुम्ही ऑनलाईन अवेलेबल केला, म्हणजे तुमच्या इंटरनेटद्वारे किंवा मोबाईलद्वारे, तर हे लोक जिथे कुठे ज्या शहरात बसलेले असतील, परदेशात असतील, त्यांना त्या दिवशी तिथून मतदान करता येईल. आणि हे मी भारतीय जे आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, त्यांना सुद्धा याच्यावर्षी मी असा प्रश्न विचारला होता, तुम्ही हे का ऑप्शन अवेलेबल करून देत नाही? तर त्यांचं असं म्हणणं होतं की याच्यामध्ये खूप कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे, ह्याचा मिसयूज होऊ शकतो, त्याचं ते कोणी त्याचा हँग करून त्याचा दुसऱ्यांना मतदान करण्यासारखं असे प्रकार घडू शकतात. परंतु मी हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की असं जर असतं तर आज आपण पहा, रोज टेक्नॉलॉजीचा किती उपयोग करतो बँकिंग सेक्टरमध्ये, पैसे काढणे किंवा पैसे डिपॉझिट करणे, किंवा तुम्ही तिकीट बुक करणे, पैसे ट्रान्सफर करणे, किंवा अगदी कॉन्फिडेन्शियल फाईल ट्रान्सफर करणे. याच्यासाठी जर आपण दैनंदिन एवढा यूज करत असो, तर आपण 5 वर्षातून एकदा मतदानासाठी या टेक्नॉलॉजीचा यूज नाही करू शकत. आणि याच्यासाठी एखादं इलेक्शन कमिशननं सॉफ्टवेअर तयार करावं, त्याच्यामध्ये संबंधित जे कोणी ई वोटर बनणार असतील, त्यांना ऑनलाईन मतदान करायचंय, अशांना एक स्पेसिफिक सिक्रेट नंबर द्यावा, कोड नंबर द्यावा, तो त्यांचा आधारशी लिंक करावा. शक्य होईल तेवढ्या टेक्नॉलॉजी सिक्युअर करून प्रायोगिक तत्वावर ऍटलिस्ट कुठेतरी अगोदर इम्प्लिमेंट करून पाहिजे. कारण अशा प्रकारचे क्वेश्चन्स हे अगोदर आपल्याकडे ईव्हीएम मशीन ज्यावेळेस इंट्रोड्यूस केली त्यावेळेस सुद्धा विचारले गेले होते. आजही त्याच्यावर पण कुणी असं प्रूव्ह करू शकलं नाही की ते फेल्युअर आहे म्हणून. ते राजकीय पत्रकार परिषद घेऊन म्हणणं हे वेगळं आणि न्यायालयात जाऊन ते प्रूव्ह करून दाखवणं हे वेगळं. आणि म्हणून ज्यावेळेस सुजाण नागरिक मतदानाला उतरेल त्यावेळेस एक सुजाण लीडर निवडून येईल आणि तो लीडर एक सशक्त डेमोक्रेसीसाठी योग्य असेल. दुसरी बाब मला याच्यामधनं सांगायची म्हणजे आपला जो सांस्कृतिक ठेवा आहे. आज भारतीय लोकशाहीतील हे एक आव्हान आहे की आपल्या सांस्कृतिक ठेवाची जपणूक करणे. सांस्कृतिक ठेवा म्हणजे काय बरं? की आपण जगामधल्या जर संस्कृती पाहितल्या, मेसोपोटेमियम असेल किंवा म्हणजे सिव्हिलायझेशन पाहितल्या, किंवा तुमची इजिप्शियन कल्चर असेल, सिव्हिलायझेशन असेल, किंवा तुमचं चायनीज सिव्हिलायझेशन असेल, आणि आपली इंडस सिव्हिलायझेशन, हे सर्वात जुन्या संस्कृती आहे. आज आपण पाहिलं सगळं आपण वेस्टर्नचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु हा सांस्कृतिक ठेवा जो आहे, जो वेस्टर्न कल्चर पेक्षा आपला खूप रिच सांस्कृतिक ठेवा आहे, हे आपल्याला जपता आलं पाहिजे. जगामध्ये असा कुठलाही धर्म नाहीये जो एवढे मोठे एका वर्षात सण सेलिब्रेट करतो. आणि सेलिब्रेशन, फेस्टिवलचं सेलिब्रेशन हे त्या समाजासाठी एक आनंदाचा प्रकार असतो. तुम्ही चायनीज सिव्हिलायझेशनचं उदाहरण घ्या. चायनामध्ये फक्त दर वर्षातून काहीतरी एक 8-9 दिवस सुट्टी असते त्यांच्या नवीन वर्षाच्या निमित्तानं. इतर काही सेलिब्रेशन नसते. आणि आपण काय रोबोट सारखे काम करू शकत नाही. आपल्यासाठी एक जीवन पद्धती आहे की अधून मधून आपल्याला कुठेतरी एक ब्रेक पाहिजे असतो. त्याच्यातून आपण एका नवीन सिच्युएशन मध्ये येतो. आणि म्हणून आपण पाहिलं तर दर महिन्याला कुठल्या ना कुठल्या तरी भागामध्ये भारतामध्ये एक सेलिब्रेशन सुरू असतं. ही विविधता, ही सांस्कृतिक विविधता जपणं हे खूप मोठं आपल्या भारतीय लोकशाहीपुढे आव्हान आहे. कारण आपण एवढे वेस्टर्नाइज होत चाललो की त्या वेस्टर्नायझेशन मध्ये फक्त भौतिक गोष्टीबद्दलच बोललं जातंय. आत्मिक सुख किंवा आत्मीय सुख हे त्याच्यामध्ये नाही. आणि जेव्हा आपली संस्कृती किंवा आपल्या फेस्टिवल आपण पाहतो, जगामध्ये असं कुठं देश असेल का हो की जो प्राण्यांचे सुद्धा
त्यांचे सेलिब्रेशन करतात. जसं की भारतामध्ये जसं आपण प्राण्यांचं सुद्धा सेलिब्रेशन, त्याला मॉडर्न कन्सेप्ट मध्ये अॅनिमल राईट्स म्हणून आले. हे तर आपल्या संस्कृतीने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण हे जी सांस्कृतिक ठेवा जर आपण जपला नाही, तर मग येणाऱ्या काळामध्ये आपली लोकशाही असेल किंवा आपली राजकीय पद्धती असेल, ही टिकणं फार महत्वाचं आहे. भारतासारख्या देशामध्ये जवळपास 1600हून जास्त भाषा बोलल्या जातात. एवढी विविधता जगामध्ये कुठेच नाही. आणि हे सेलिब्रेशन ऑफ फेस्टिवल हे फक्त फेस्टिवल पुरतच मर्यादित न राहता याच्या मागची इकॉनॉमी लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही दिवाळीचं सेलिब्रेशन असेल, गणपतीचं सेलिब्रेशन असेल किंवा इतर कुठल्या याचं सेलिब्रेशन असेल, हे जर पाहिलं तर या काळामध्ये सेल होणारे प्रोडक्ट्स, डेकोरेशनचं सामान हे एका विशिष्ट धर्मापुरतं मर्यादित नाही. लक्षात घ्या, मी फार पुढचं बोलतोय. तुमची दिवाळी आली तर डेकोरेशनचं सामान तयार करणारी व्यक्ती एक असते, ते कुठल्या जातात धर्माची असते हे कुणाला माहित नसतं. ती विकणारी दुसरी असते आणि ती विकत घेणारी तिसरी असते. म्हणजे याच्या मागची जी इकॉनॉमी आपल्या फेस्टिवलनं चालते, हे खूप मोठी एक सायकल आहे. आणि हे आपल्याला टिकवता जर आलं तर आणि ह्याचा अभ्यास बघा तुम्ही, ह्या भारतीय संस्कृतीचा अभ्यास चायनाने खूप धूर्तपणे केला. त्याच्याकडे सेलिब्रेशन होत नाही, परंतु ते भारतीय बाजारपेठेत घुसले, कारण त्यांना माहिती की भारतामध्ये एवढे सण सेलिब्रेट केले जातात आणि याच्यामध्ये प्रोडक्ट विकण्यासाठी ते अगदी सर्वात पुढे असतात. हे आपल्याला का करता येऊ नये? म्हणजे त्यांनी गोष्टी प्रोड्यूस करायच्या आणि आपण त्यांचे ग्राहक बनायचे. हे भारतीय लोकशाही पुढे खूप मोठं आव्हान आहे. आणखी एक आव्हान म्हणजे भारतातली कुटुंब व्यवस्था टिकून राहणे. आपण ज्यावेळेस वेस्टर्न कुटुंब व्यवस्थेचा विचार करतो किंवा अभ्यास करतो, तर सध्या त्यांना भेडसावणारी सगळ्यात मोठी समस्या म्हणजे कुटुंब व्यवस्था आहे. कारण त्यांना कुटुंब व्यवस्थाच नाहीये. Family institution is the most important and precious institutions which tells you many things, or it is a beginning of your being a good citizen of that country. तुम्हाला सगळ्यात सुजाण नागरिक बनवण्याचे प्रथम पाडे कुठे दिले जात असते, तर ते कुटुंब व्यवस्थेमध्ये असतात. तुम्ही चायना सारख्या देशाचं उदाहरण घ्या, तिथे कुटुंब व्यवस्था अस्तित्वात नाहीये. मूल एका विशिष्ट वयानंतर त्याला बोर्डिंग मध्ये टाकलं जातं आणि त्याची सगळी व्यवस्था नंतर स्टेट भारताचं शिक्षण वगैरे, याच्यामधनं काय होतं की तो त्याच्या फॅमिली पासून तुटला जातो. पेरेंट सोबतचा असणाऱ्याचा बॉन्ड राहत नाही. आणि म्हणून हे पेरेंट्स ओल्ड झाल्यानंतर ते जे आता ओल्ड होमेज गव्हर्नमेंट बांधते त्याच्यामध्ये पाठवले जातात. म्हणजे आजही आपण याचा परिणाम जर भारतामध्ये पाहितला तर आपण जॉईंट फॅमिलीकडून न्यूक्लिअर फॅमिलीकडे आलो आहोत. आणि न्यूक्लिअर फॅमिलीची ज्या समस्या आहेत, विशेष करून शहरामध्ये, लहान मुल जर दोन्हीही पालक नोकरी करत असतील तर लहान मुलांचा सांभाळ करायला एखाद्या पाळणा घरामध्ये ठेवलं जातं. याच्यासारखं विदारक चित्र दुसरं कोणतं नाही. आपण आपल्या मुलांचा जर सांभाळ करण्यासाठी किंवा आपली कुटुंब व्यवस्था आपल्या मुलांचा सांभाळ करण्यासाठी असमर्थ होत असेल, तर आपण वृद्ध झाल्यानंतर मुलं आपल्याला सांभाळणार नाहीत. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषे लक्षात ठेवा. कारण त्या मुलांनी कधी बघितलेलंच नसतं की आई वडिलांना सांभाळायचं असतं. आणि म्हणून भारतीय लोकशाहीपुढे हे एक मोठं आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण जर एवढे न्यूक्लिअर होत चाललो, एवढे अगदी कुटुंब व्यवस्थेला तिरस्कार करू किंवा कुटुंब व्यवस्था नाहीशी होईपर्यंत वाट पाहू बसलो, तर आणि अगोदर पहा कसं असायचं की ज्यावेळेस एक मुलांच्या आई वडील कामानिमित्त बाहेर जायचे, तर त्यांच्या आजोबा त्यांचा सांभाळ करायचे आणि कुठल्याही प्रकारची चिंता नसायची. हे जॉईंट फॅमिलीचं व्यवस्था होती. आता आजी आजोबा आपल्या कुटुंबामध्ये नसतात,
त्याच्यामुळे मुलांचा सांभाळ होत नाही. आणि ज्यावेळेस आपण आई वडील ओल्ड होतील त्यावेळेस त्यांना वृद्धाश्रमात पाठवलं जाईल. असे मुंबईमध्ये तर कितीतरी उदाहरणं आहेत. त्यांची मुलं बाहेरच्या देशामध्ये शिक्षणानिमित्त गेले, ते तिकडे सेटल झाले आणि ते तिकडेच आहेत. अगदी काही वर्षापूर्वीच्या 1-2 घटना मुंबईमध्ये अशा घडल्या की ते पेरेंट्स डेड होऊन रूम मध्ये पडले होते, कारण त्यांना कोणी नाहीयेच हे करायला. ज्यावेळेस स्मेल येऊ लागला त्यावेळेस शेजाऱ्याने सांगितलं की पोलिसांना कळवलं आणि त्यांनी येऊन पाहिलं तर 2-4 दिवसापूर्वी त्या कुटुंबाचा मृत्यू झालेला आहे आणि त्यांची मुलं बाहेरच्या देशामध्ये आहेत. मग इथपर्यंत जर कुटुंब व्यवस्था ताणली जात असेल की शेवटच्या क्षणालाही तुमच्यापाशी तुमचं मूल नसेल, तर तुम्ही राजकीय व्यवस्था, सामाजिक व्यवस्था, लोकशाही याचा काहीच उपयोग नाही. हे टिकून राहण्यासाठी भारतीय लोकशाही पुढील आपली कुटुंब व्यवस्था टिकून राहणं हे अतिशय महत्वाचं आणि गरजेचं आहे. बऱ्याचशा गोष्टी अगोदरच्याही काही पाहुण्यांनी नमूद केल्या. त्याच्यामध्ये क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स, राजकारणाचं गुन्हेगारीकरण होतंय, ही बाब नमूद केली, जी की भारतीय लोकशाही पुढील खरंच एक मोठं आव्हान आहे. आणि असं ज्यावेळेस आपण पाहतो भारतीय लोकशाही पुढील क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स, परंतु हे होत असताना यांना आपण निवडून कोण देतो? आणि ज्यावेळेस अशा राजकीय नेत्यावर गुन्हे दाखल होतात किंवा त्यांना चौकशीसाठी बोलावलं जातं, तर त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी कोण जातं? आपणच जातो. आणि मग त्याला एक मान्यता भेटते, समाज मान्यता, की नाही म्हणजे अशा प्रकारचा गुन्हा केला असला तरी आपण समाज म्हणून प्रोटेक्ट करतो, यांच्यावर काही कारवाई होता कामा नाही. किंवा दुसरा मुद्दा करप्शनचा जो आहे, जो की अगोदरच्याही वक्त्याने तो नमूद केला, की याची काही कोणाची इन्क्वायरी होत असेल तर लगेच आपणच प्रोटेक्ट करण्यासाठी जातो. आणि ते कुठल्याही पक्षाच्या असोत, कुठल्याही धर्माच्या असोत, कुठल्याही जातीच्या असोत, त्याचा काही संबंध नाही. जर समजा तुम्हाला करप्शन समोरून नष्ट करायचं असेल, मला उदाहरण सांगा बरं, किती ब्युरोक्रॅट्स आतापर्यंत जेलमध्ये गेलेत करप्शनच्या केसेसमध्ये? याचा अर्थ ब्युरोक्रेसीमध्ये करप्शन नाहीये का? सगळ्यात मोठं करप्शन ब्युरोक्रेसीमध्ये आहे. आणि ब्युरोक्रेसीचे संबंध हे राजकारणाशी असल्यामुळे दोघंही एकमेकांचं उघड करतात. त्याच्यामुळं ब्युरोक्रेसीमध्ये असणारे, आणि आपण पाहतो ना, आताच मला वाटतंय काही 2-4 दिवसापूर्वी एमपीएससीचा रिझल्ट आला. दरवर्षी युपीएससीचा रिझल्ट येतो आणि आपण अगदी वर्तमानपत्रामध्ये मोठमोठे फोटो पाहतो. हा एमपीएससी मध्ये प्रथम आला, तो युपीएससी मध्ये प्रथम आला. माझा एकच प्रश्न यांच्यासाठी, हे जे एमपीएससी मध्ये किंवा युपीएससी मध्ये प्रथम येतात देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, हे नंतर काम करताही प्रथम का येत नाहीत? यांच्या नंतर फोटो का दिसत नाही? हे नंतर कुठल्या गोष्टीमध्ये प्रथम असतं? आणि म्हणून करप्शन याच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही किंवा जोपर्यंत अशा व्यक्तीचं कायद्यानुसार बंदोबस्त होत नाही, तोपर्यंत हे असंच चालत राहणार. आणि कायद्यानुसार बंदोबस्त करण्यासाठी तिथे येणारी जी नेते मंडळी आहेत, ते आपण सुजाण नागरिकांनी कोण निवडून दिली? हे कर्तृत्वानं कोणीही निवडून येऊ, भले तो राजकीय व्यक्तीचा राजकीय कोणी का असताना त्याच्या कर्तृत्वाने येत असेल तर काहीच, आणि घटनेने दिलेला तो अधिकार आहे, परंतु फक्त एक लेगसी आहे म्हणून तो निवडून येतोय आणि आपण द्यायला पाहिजे असं नाही. मी अगोदर म्हणल्याप्रमाणे त्याचे विजन काय आहे, त्याच्या मतदारसंघासाठी, त्याच्या वार्डसाठी, त्याच्या गावासाठी, त्याच्या राज्यासाठी, देशासाठी, अशा व्यक्तींनाच आपण निवडून द्यायला पाहिजे. पुढचं महत्वाचं एक हे जर पाहितलं आपण आव्हान भारतीय लोकशाही पुढील, ते म्हणजे डिक्लाइन ऑफ ज्युडिशियरी. म्हणजे न्यायव्यवस्था ही आजकाल एवढी रसातळाला गेलेली आहे की अगदी साध्या साध्या केसेसमध्ये जिथे क्लिअर
1-2 हेअरिंग मध्ये ते डिसिजन देऊन त्या केसेसचा निकाल लावू शकतो, असं होऊ शकतं. परंतु अशा केसेस सुद्धा वर्षानुवर्ष पेंडिंग असतात. आणि शेवटी प्रत्येकालाच काय ज्युडिशियरी पर्यंत जाण्याची किंवा ज्युडिशियरीला अप्रोच करण्याची ताकद असते असं नाहीये. सामान्य व्यक्ती तर अगदी खालच्याच लेवलला तो हार म्हणून नको बा ते सोडून देतो, पण जे कोणी ज्युडिशियरी पर्यंत जात आहेत त्यांनाही एवढा दिवस जर समजा डिले होत असतील, म्हणून ते म्हणतात ना की जस्टिस डिले इज जस्टिस डिनाय. म्हणजे जर तुम्ही न्यायदानाला उशीर केला तर हे एक अन्याय केल्यासारखंच आहे, म्हणजे तुम्हाला न्यायाचा डिनाय केल्यासारखंच आहे. आणि म्हणून वर्षानुवर्ष इथे केसेसचे पेंडेन्सी वाढत असल्यामुळे लोकांना आता ज्युडिशियल करून ही अपेक्षा राहिली. असं वाटतं की ही ज्युडिशियरी खरंच मॅनेज आहे का काही. आणि म्हणून भारतीय लोकशाहीपुढील हे एक मोठं आव्हान आहे. त्याबरोबरच आपण जर पाहिलं की ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, पुढचं महत्वाचं आव्हान भारतीय लोकशाहीपुढे म्हणजे विकनिंग ऑफ द इन्स्टिट्यूशन्स, म्हणजे संस्थांचं काय म्हणतात त्याला, जो विकनिंग होतंय, म्हणजे त्याच्यामध्ये त्याची स्ट्रेंथ कमी केली जाते किंवा ताकद कमी केली जाते. हे एक भारतीय लोकशाहीपुढील मोठं आव्हान आहे. अशा संस्था कोणत्या बरं? मग तुमच्या त्या फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील, तुमच्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स असतील, किंवा तुमच्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीज असतील, इन्स्टिट्यूशन्स असतील, लिगल बॉडीज असतील. या संस्थेचं विकनिंग होणं हे लोकशाहीसाठी खूप घातक आहे, खूप मारक आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही जर पाहितले, आज जर आपण एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन जर पाहितल्या तर नेमसेक अपॉइंटमेंट होतात तिथे, ऍडमिनिस्ट्रेटरच्या असतील, परंतु यांच्याकडून कार्य हे तेच केलं जातं ज्यांनी त्यांना अपॉइंटमेंट केलं. अगोदर एवढं इंटरफेरन्स असायचं नाही. त्या संस्थेची स्वायत्ता टिकून ठेवली जायची, ज्याच्यामुळं डिसिजन मेकिंग हे फास्ट व्हायचे, इफिशियंट असायच्या. आजकाल प्रत्येक इन्स्टिट्यूशन मध्ये हे इंटरफेरन्स वाढल्या कारणाने तिथल्या डिसिजन्स फास्ट होत नाही. आणि ह्या मोस्टली पॉलिटिकल अपॉइंटमेंट होत असल्या कारणाने या संस्थेचा ऱ्हास खूप फास्ट होतो. आणि म्हणून प्रत्येकाला असंच वाटतं की म्हणजे आता याच्यामध्ये काही बदल होईल का नाही. हे असंच जर सुरू राहिलं तर आपण एकीकडे म्हणतो की नाही आपण आता वर्ल्ड लीडर किंवा वर्ल्ड पॉवर बनण्याच्या मार्गावर आहोत, आणि दुसरीकडे या इन्स्टिट्यूशन जर कमजोर होत असतील तर हे किती कॉन्ट्राडिक्शन आहे लोकशाहीचं आणि आपण जे विजन ठेवतोय त्याचं. आणि म्हणून अशा संस्थाची, मग त्या लिगल बॉडीज असतील किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स म्हणजे तुमचे बँकिंग असतील किंवा इतर अशा इन्स्टिट्यूट असतील, यांचं सशक्तीकरण राहणं किंवा यांची ऑटॉनॉमी टिकून राहणं हे अत्यंत महत्वाचं आहे. त्याबरोबरच आपण भारतीय लोकशाही पुढील आता एक सध्याच्या कालावधीमध्ये आणि विशेष करून जर महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्ट मध्ये बोलायचं झालं तर राजकारणामध्ये एक नवीन पॅटर्न आलाय आणि तो खरा लोकशाहीला धोकादायक आहे, आव्हानात्मक आहे. म्हणजे जनतेने दिलेलं जे मॅन्डेट असतं निवडणुकामध्ये त्याचा रिस्पेक्टच नाही. आज सगळेच पक्ष एकत्र येऊन सत्ता चालवतात, ही लोकशाहीची खूप मोठी विडंबना आहे. कारण कोण विरोधी पक्ष आणि कोण सत्ताधारी पक्ष याच्यात काहीच मिळत नाही. अशा प्रकारचे अलायन्सेस हे भारतीय लोकशाहीसाठी खरंच मारक आहे. कारण जो पक्ष सत्तेत आहे तोच विरोधात आहे, जो विरोधात आहे तोच सत्तेत आहे. मग तुम्हाला निवडणुकीमध्ये जे लोकांनी मॅन्डेट दिलेलं आहे त्याचं काय?
त्या मॅन्डेटचा आधार होत नाही. आणि म्हणून पोस्ट इलेक्शन अलायन्सेस होणे हे सुद्धा भारतीय लोकशाहीसाठी धोकादायक आहे. जे काही अलायन्सेस राजकीय पक्षांना करायचे असतील ते अगोदरच करा म्हणा, म्हणजे जनता डिसाईड करते की मला कोणाला मतदान करायचं आणि नाही करायचे. कारण मतदानाच्या अगोदर ते एका विशिष्ट विचार घेऊन व्यक्तीनं मतदान केले असतं आणि नंतर ते अलायन्स मध्ये येतात किंवा अलायन्स मधून जातात, हे त्या मतदारांशी खेळल्यासारखं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे नवीन पॅटर्न हे राजकारणामध्ये उदयाला आलेले आहेत. महाराष्ट्रात उद्याचित कदाचित हेच प्रयोग देशभरामध्ये होतील. तर हे भारतीय लोकशाहीसाठी मोठं नुकसानकारक आहे, आव्हानात्मक आहे. त्याच्यानंतर आपण जर काही आव्हाने पाहितले ते फेडरल स्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो, त्याला मराठीत काय म्हणतात, फेडरल स्ट्रक्चरला जे की सेंटर आणि स्टेटचे रिलेशन्स असतात. आजकाल ह्या फेडरल स्ट्रक्चरमुळे सुद्धा, म्हणजे त्या फेडरल स्ट्रक्चरच्या पॉवर्स डिव्हिजन मध्ये जे काही सेंटर आणि स्टेट मध्ये संघर्ष सुरू आहे, हे सुद्धा भारतीय लोकशाहीसाठी खूप शुभ नाही किंवा भारतीय लोकशाहीसाठी मारक आहे. म्हणजे जेव्हा केव्हा केंद्रीय एजन्सीज आपण पाहतो एखाद्या स्टेटमध्ये जातात इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी, तर तिथं त्या केंद्रीय एजन्सींना एक तर प्रवेश दिला जात नाही, किंवा आपण पाहिलेलं आहे की काही केसेस इन्व्हेस्टिगेट करायचे असेल तर त्या अशा केंद्रीय ह्याच्यावर हल्ले सुद्धा झाले. आपण रिसेंटली पाहिजे की पश्चिम बंगालचं उदाहरण घ्यायचं झालं तर. आता असंही होऊ शकतं की समजा केंद्रीय एजन्सी हा म्हणजे विरोधी पक्षांना टार्गेट ठेवूनच करतोय का, तोही चिंतनाचा विषय आहे. मग तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करायचंच असेल तर कुठलाही पक्ष असो, तो तुमच्या म्हणजे व्यक्ती असो, तो तुमच्या पक्षाचा असो किंवा पक्षाचा बाहेरचा असो, करप्शन झालेलं असेल किंवा काही जर गडबड झालेली असेल तर केंद्रीय एजन्सीने ते निश्चितच इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे आणि त्याला कुठल्याही पक्षानं विरोध करता कामा नये. परंतु याच्यामुळे काय झालं की फेडरल स्ट्रक्चर जे आहे, संघ राज्य पद्धतीची जी आपण स्वीकार केला आहे, याला कुठेतरी बाधा होताना दिसत आहे. कारण ते जे प्रिन्सिपल आहे हे आपल्याला टिकून ठेवलं असं दिसत नाही. हे अशा आणि इतर जी काही चॅलेंजेस भारतीय लोकशाही पुढील अंतर्गत चॅलेंजेस मी सांगितले आणि इतर वक्ते होते त्यांनी सांगितले. आपण आता एक्सटर्नल चॅलेंजेस काय आहेत भारतीय लोकशाही पुढील, आपण जर एक्सटर्नल चॅलेंजेसचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये टेररिझम हा एक प्रामुख्याने आपल्याला भारतीय लोकशाही पुढील एक्सटर्नल चॅलेंज दिसतो. विशेष करून क्रॉस बॉर्डर टेरर म्हणजे किंवा सीमेपलीकडून होणारा दहशतवाद. अगदी अगोदरच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर दहशतवाद हा एक फार ट्रॅडिशनल प्रकार असायचा, की म्हणजे त्यांचे जर आपण टेक्निक्स पाहितले तर ते अगोदर सुरुवातीच्या काळामध्ये काहीतरी समजा लेटर लिहून किंवा चिठ्ठी पाठवून धमकी द्यायचे की आम्ही इथे ते बॉम्ब ब्लास्ट करू किंवा हे करू. परंतु आपण आज जर पॅटर्न पाहितला दहशतवादाचा, यांच्यामध्ये एवढी क्वालिटेटिव्ह इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. आज त्यांच्याकडे मॉडर्न इक्विपमेंट्स आहेत, म्हणजे तुमचे लॅपटॉप्स असतील किंवा स्मार्टफोन असतील किंवा त्याही पलीकडे जाऊन आपण जर 26/11चं जर उदाहरण घेतलं, म्हणजे मुंबईच्या ताज हॉटेलवर जो हल्ला झाला, याचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये जी टेक्निक आणि जी पद्धती वापरली गेली होती ती खूप ऍडव्हान्स पद्धत होती. म्हणजे आपल्या लोकशाहीला अशा किंवा आपली जी सुरक्षा एजन्सी आहे अशा ऍडव्हान्स पद्धतीच्या टेररिझमला तोंड देण्यासाठी तयार आहे का? म्हणजे ज्यावेळेस हे समुद्र मार्गे आले त्यावेळेस त्यांच्याकडे जे पेजर्स होते, म्हणजे सॅटेलाइट फोन होते. विचार करा, सॅटेलाइट फोन असणं ते कुठं प्रिपेअर केले गेले, कुठून घेतले गेले, त्यांना कसे अवेलेबल झाले, त्याच्यासाठी त्यांना कनेक्शन कसे भेटले, आणि त्याच्या मार्गे म्हणजे समुद्रात तुम्ही मार्ग भटकू नये, कुठल्या दिशांना आपण जातोय, कुठलं लॅटिट्यूड आहे, कुठं लॉन्जिट्यूड आहे, कुठं साऊथ आहे, कुठं नॉर्थ आहे, हे अगदी तुम्ही डीप समुद्रावर गेल्यानंतर तुम्हाला काहीच कळत नाही आपलं कुठे जायचं. त्यावेळेस हे सॅटेलाइट फोन कामाला येतात, ते तुम्हाला डायरेक्शन दाखवत असतात की तुम्ही या या डायरेक्शनने चाललेले असतात, तुमचं हे टार्गेट आहे. आणि अशा प्रकारचं टेक्निक सध्याच्या
जो नवीन न्यू फॉर्म ऑफ टेररिझम आहे किंवा न्यू क्वालिटेटिव्ह इम्प्रुव्हमेंट ऑफ टेररिझम मध्ये आहे याच्यामध्ये. आणि मग हे भारतीय जे सुरक्षा बल असेल किंवा भारतीय सुरक्षा एजन्सी असतील याला तोंड देण्यासाठी सक्षम आहेत का, हे एक मोठं भारतीय लोकशाही पुढील आव्हान आहे. त्याबरोबरच सेपरेटिझम हा एक महत्वाचा मुद्दा आहे, जो की बाहेरच्या देशांनी तो फ्युअल केला आहे. म्हणजे भारतामधील जे लोक असतील, विशेष करून आपण जर नॉर्थ ईस्ट इंडिया मधले पाहिजे तर हा सेपरेटिझमचा जम्मू काश्मीर मध्ये असेल किंवा आपले नॉर्थ ईस्ट स्टेट असतील, तुमचं नागालँड असेल किंवा आता रिसेंटली जो मिझोराम मध्ये व्हायलन्स झाला, हे अंतर्गत सुरक्षेच्या अंतर्गत सुरक्षेनुसार आणि बाहेरून यांना सपोर्ट भेटल्या कारणाने सेपरेटिझमचा याच्यामध्ये खूप मोठा सहभाग असल्याचं उघड झालं. आणि याच्यामध्ये विशेष करून भारतातील शेजारील राष्ट्र जे आहेत चायना आणि पाकिस्तान यांच्या जी एजन्सीज आहेत, सुरक्षा एजन्सीज किंवा त्यांच्या ज्या सिक्रेट एजन्सी आहेत, या सेपरेटिस्ट लोकांना इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणे किंवा त्यांना लॉजिस्टिक सपोर्ट देणे किंवा त्यांना थोड्या प्रमाणात आर्थिक मदत करणे आणि त्यांच्याकडून असे सेपरेटिस्ट मुवमेंट चालवणे हे प्रकार होत असल्या कारणाने भारतीय लोकशाही पुढील हे एक मोठं आव्हान आहे की या सेपरेटिस्ट मुवमेंटला परकीय शक्तीपासून किंवा एक्सटर्नल फॅक्टर्स आहेत याच्यापासून कसं न्यूट्रलाइज केलं जाईल. आणि म्हणून आपल्या शेजारील राष्ट्र जर हे आपल्या सोबत असतील तर आपण अशा सेपरेटिस्ट मुवमेंट मध्ये इन्व्हॉल्व्ह झाले जे एलिमेंट आहेत त्याच्यावर आपण कारवाई करू शकतो. उदाहरणार्थ बांगलादेश असेल किंवा म्यानमार मधलं अगोदरचं गव्हर्नमेंट असेल, म्हणजे सुकीचं, आता जी जनता गव्हर्नमेंट आहे किंवा मिलिटरी रुलर आहे याच्या अगोदरचं, हे सत्तेत असताना आपल्या सिक्युरिटी एजन्सीज आणि त्यांच्या सिक्युरिटी एजन्सीनी कंबाईन ऑपरेशन करून तिथे जे काही सेपरेटिस्ट मुवमेंटला फ्युअल करणारे फॅक्टर्स होते हे नामशेष केले गेले. आणि जेव्हा मग आपल्या शेजारील राष्ट्रासोबत गव्हर्नमेंट आपल्या फेवर मध्ये नसतं किंवा आपल्याला अनुकूल नसतं, त्यावेळेस हे राष्ट्र त्यांना सपोर्ट करतात. आपण जर आता नुकतंच काही दिवसापूर्वीचा उदाहरण घेतलं मालदीवचं, तर मालदीवनी हे कशा प्रकारे भारताच्या संदर्भात वक्तव्य दिले, तर पुढे चालून हे कदाचित चायनाच्या इन्फ्लुएन्स खाली अजून काही अशा ऍक्टिव्हिटीज करू शकतात जे की भारतातल्या अंतर्गत सुरक्षेला धोका पोहोचवू शकतात. किंवा अगदी सुरुवातीच्या काळापासूनच आपण जर पाहिलं, पाकिस्तानचा विचार केला तर सतत जम्मू काश्मीरमध्ये टेररिझम स्पॉन्सर करत आले. आणि जम्मू काश्मीर मधला टेररिझम हा फक्त आपल्यापुरतच मर्यादित न राहता याचा परिणाम पाकिस्तानवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. आणि सध्या तिथली जनता किंवा तिथले पत्रकार हे मानतायत की या दहशतवादामुळे पाकिस्तानचं सुद्धा खूप मोठं नुकसान झालंय. परंतु पाकिस्तानला आता याच्या बाहेर पडणं खूप कठीण झालं. आणि म्हणून पाकिस्तानचं नुकसान हे आपलं सुद्धा नुकसान असतं, कारण आपले शेजारी जर चांगले नसतील, सशक्त नसतील, तर त्याचा परिणाम आपल्यावर सुद्धा होत असतो. आणि म्हणून दहशतवाद हा एक भारतीय लोकशाही पुढील एक मोठा आव्हानात्मक प्रश्न आहे. त्याबरोबरच रेफ्युजीचा विषय जो मला वाटते अगोदरच्या स्पीकरनी हॅज हायलाइटेड सम ऑफ द की aspect of the refugees that led to threaten the security of India. When we see the refugees, we must understand that how we define the refugees. Those people who are unable to live peacefully within their own countries, and due to the insecurity they are crossing over to the other countries, taking the shelters, particularly in India. These are called the refugees. But how these refugees are becoming threat to the Indian security? Because India also do not have any particular common law to deal with the refugee issues. If it comes to Sri Lanka,
we become some sort of lenient, more polite. We don't consider that the Sri Lankan refugees are some sort of foreigners. We consider that no, they are very close to India. They are Indian origin people, Tamilian. But since they are the citizens of Sri Lanka, how we can call them they are the Indian citizens? And therefore, the treatment given to these peoples from Indian government is different from one country to another country. If it comes to Bangladesh, we suddenly become aware that no, somebody is coming from Bangladesh, it means that the person is a criminal. So this is how our mindset is, or the refugees coming from Myanmar, or the refugees coming from Tibet, the Tibetan peoples. We have a special treatment to these people. So since we are also treating these people differently, and since we do not have any common law to deal with these people, that led to finding some sort of loopholes within Indian legal system, and they get the benefit of this, then that leads to that they spread among the territories. Those are the border state of India. That led to the security issues, and therefore this menace of security is very important when it comes to the Indian democracy. And the last one that I will mention, it is socio-economic inequalities in India that is increasing day by day. The some people having so much of asset, and some people are having less, or even they don't have money to purchase food. That leads to a very big challenge to the Indian democracy. So overall, I will conclude with saying that unless all people are made aware of their own political system, how it is important, their own democracy, save democracy, because unless if you are not saving democracy, protecting democracy, you will not understand the importance of it. If you go out in the non-democratic countries, when I was in China for some days, I understood there people in China do not enjoy the freedom or liberty what we are enjoying here. But if liberty or freedom does not mean that you have license to do anything. Your freedom and liberty must be within the limitations of what our constitution say or what our legal system say. With this, I will conclude here, and if any questions are there, I will really welcome them. Thank you so much. हा, धन्यवाद धन्यवाद सरजी. सर आपला अतिशय आभारी आहे. आपण लोकशाहीवरील आव्हाने, अडचणी आणि येणाऱ्या काळातल्या समस्या आणि पूर्वीच्या समस्या यावर अतिशय मुद्देसूद मांडणी केली. आपलं महाविद्यालय अतिशय आभारी आहे. मी माननीय महाविद्यालयाचे लोकप्रशासन विभाग प्रमुख डॉक्टर संजय कुमार जाधव सरांना विनंती करतो, त्यांनी आजच्या कार्यक्रमाचा ची सांगता करावी व आभार प्रदर्शन मांडावं. डॉक्टर संजय कुमार जाधव सर, लोकप्रशासन विभाग. धन्यवाद सर. धन्यवाद सर. ओके ओके सर. एक दिवसीय आभासी चर्चासत्र भारतीय लोकशाही समोरील आव्हाने या विषयावर आयोजित एक दिवसीय आभासी चर्चासत्राचे उद्घाटक आणि प्रमुख व्याख्याते डॉक्टर वीरा प्रसाद एम, सहाय्यक प्राध्यापक व राज्यशास्त्र विभाग प्रमुख, विजयनगर श्री कृष्णदेवराय विद्यापीठ, बल्लारी, कर्नाटक यांनी आपल्या व्याख्यानातून भारतीय लोकशाही समोरील आव्हाने या विषयावरील आपल्या व्याख्यानातून व्यासंगी, सखोल आणि अतिशय महत्वाची माहिती अभ्यासकांना दिली. त्याबद्दल मी लोकप्रशासन विभाग व महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. तसेच या सेमिनारचे प्रमुख संसाधन व्यक्ती, रिसोर्स पर्सन म्हणून डॉक्टर रोहिदास मुंडे सर, सहाय्यक प्राध्यापक नागरिक शास्त्र व राज्यशास्त्र विभाग, मुंबई विद्यापीठ, मुंबई यांनीही बहुमोल असे मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी लोकप्रशासन विभाग व महाविद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
तसेच आपल्या महाविद्यालयाचे शिस्तबद्ध आणि सहकार्यवर्ती असणारे प्राचार्य यांनी या सेमिनारसाठी प्रोत्साहन दिले व सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. या चर्चासत्राचे अध्यक्षीय समारोप आणि उद्घाटनपर भाषणातून बहुमोल असं मार्गदर्शन करणारे आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर शिंदे सर यांनीही बहुमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच या कार्यक्रमाचे प्रभावी आणि ओघवत्या भाषेत सूत्रसंचालन करणारे माझे मित्र डॉक्टर संजय सुरवाड सर, समाजशास्त्र विभाग प्रमुख यांनी केले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या सेमिनारसाठी उपलब्ध असणाऱ्या पाहुण्यांचा परिचय डॉक्टर मनोरमा पवार मॅडम आणि कदम जी.आर. मॅडम यांनी उत्कृष्टपणे करून दिला, त्याबद्दलही त्यांचे विभागाच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. तसेच या सेमिनारसाठी सहकार्य करणारे शेख अली सर आणि शेख आसिफ सर यांचेही मी आभार मानतो. तसेच या सेमिनारसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करणारे या सर्वांचेही मी मनपूर्वक आभार मानतो. या सेमिनारसाठी ऑनलाईन पद्धतीने सहभागी झालेल्या सर्व प्राध्यापक, संशोधक व अभ्यासकांचे मी लोकप्रशासन विभागाच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि अध्यक्षाच्या परवानगीने एक दिवसीय आभासी चर्चासत्राचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.